हरे कृष्णा. आज आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण आज श्री गुरु प्रणामापासून सुरुवात करूया. सगळ्यांनी हात जोडायला हरकत नाही, आपण 2 मिनिटाचं फक्त आहे. ओम अज्ञानति निरन्तस्य ज्ञानाञ्जन शलाकया चक्षुरुन्मितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमो विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामीति नामिने. नमस्ते सारस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषा शून्यवादी पाश्चात्य देशकारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरवतरुंद. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सो हरे कृष्णा, सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या सत्रामध्ये. आजचा आपला विषय आहे कर्म. आणि तर सुरुवात करायच्या आधी नेहमीप्रमाणे एक प्रश्न आहे. एखादी चांगली घटना सांगा ज्यामुळे तुमचे आयुष्य बदलले. जर तुमच्या कोणाच्या आयुष्यात अशी एखादी घटना असेल, एक एक किंवा दोघांचं उत्तर घेऊया आपण. तुम्ही अनम्यूट बोलू शकता की तुमच्या आयुष्यात अशी एखादी घटना घडली की ज्याच्यामुळे तुमचं आयुष्य बदललं. रिअलायझेशन कोणाचं असेल तर. हरे कृष्णा. मी सौ वर्षा रत्न पारखी. माझ्या आयुष्यात अशी घटना घडली कि मी शाळकरी मुलगी होते त्यावेळी 8वी 9वीची. तर दारावर नेहमी एक मनुष्य यायचा ज्योतिबाच्या नावाने आणि खंडोबाच्या नावाने, तो भिक्षा मागायचा. म्हणजे 10 वाजता जेवायला बसले किंवा 11 वाजता बसले 12 वाजता बसले, कधीही जरी असलं तरी त्यावेळी नेमका तो यायचा. आणि माझी आई नेहमी म्हणायची की अगं तुला भूक लागली तितकीच त्यालाही भूक लागलेली आहे, पहिल्यांदा तू त्याला दे आणि मग तू बैस, मी तुलाही घालते त्यालाही देते पण आधी त्याची भूक भागव. या घटनेमुळे मला असं सतत वाटत राहिलं की नाही नाही आपणही विचार केला पाहिजे. की तितका पोच विचार नव्हता माझा, तर मी शाळेतली मुलगी होते त्यामुळे. पण नंतर प्रत्येकाला भूक, मग तो मनुष्य असू देत किंवा प्राणी असू देत, त्याला तितकीच भूक आहे हे लक्षात आल्यामुळे कधीही, म्हणजे स्वप्नात माझे एकदा असंच आलं की दारात एक भिक्षेकरी आला आणि मला भिक्षा वाढ म्हटलं. ते स्वप्न होतं हे माझ्या लक्षात नाही आलं, पण मी दार उघडून त्याला भिक्षा घालायला गेले. इथपर्यंत ते डोक्यात असतं बसलं की नाही, भूक ही सर्वश्रेष्ठ आहे आणि तिथे आपण कुणाला बघितलं नाही पाहिजे. की यामुळे मग ते नेहमी सतत राहिलं की बाबा भूक अन्नदान दान म्हणण्या इतपत आपण नाही करत आहे, पण समोरचा भूकी असेल तर पहिला घास त्याला दिला पाहिजे हे लक्षात आलं. त्यापासून हे सतत माझ्या मनात आहे. हरे कृष्ण. खूप छान तुमचं रिअलायझेशन आहे. आपण ऍक्च्युली आज थोडस अन्नदानाबद्दलही बोलणार आहोत, त्याच्यामुळे खूप छान तुमचं आहे. अजून एक कोणाला तरी सांगायचं असेल तर, नाही तर मग आपण सुरुवात करूया. मी व्यवसायाने इंजिनियर होतो बरं का, पण जेव्हा निवृत्त झालो त्याच्यानंतर मी अध्यात्माकडे वळलो आणि आता माझ्या जीवनामध्ये खूप बदल झालेला आहे. नियमितपणे मी जप करतो आणि आध्यात्मिक गोष्टी वाचतो, त्यामुळे मला मनशांती जास्त मिळते. खूप छान, थँक्यू सो मच. तुम्ही तुमचे अनुभव आणि तुमचे हे सांगितले तर आता आपण सुरुवात करूया. तर हा आपला परत जो प्रश्न आहे तो आपण लक्षात ठेवूया आणि नंतर त्याच्याविषयी थोडी चर्चा करूया.
खरंच आपल्या आयुष्यामध्ये अशी एखादी चांगली घटना घडते ज्याच्यामुळे आपलं आयुष्य बदलून जात. तर मागच्या सत्रात आपण काय बघितलं, तर काल आपण हे बघितलं की प्रत्येक व्यक्ती आनंदाच्या शोधात आहे. आणि मग आपण हेही बघितलं की त्या आनंदाची व्याख्या प्रत्येकाची वेगळी असू शकते आणि प्रत्येक जण वेगवेगळ्या स्तरावर हा आनंद शोधण्याचा प्रयत्न करत असतो. कोणी वैयक्तिक लेवलवर, कोणी पारिवारिक स्तरावर, तर कोणी सामाजिक स्तरावर हा आनंद शोधायचा प्रयत्न करत असतो. आणि आपण हे पण बघितलं की जास्ती करून व्यक्ती आनंद कशामध्ये शोधतात, तर आहार, निद्रा, भय आणि मैथून. आणि त्यासाठी आयुष्यभर झटत असतात की मी प्रगती करायची म्हणजे काय, तर जास्ती चांगल्या पद्धतीचा आहार, जास्ती चांगल्या पद्धतीचा आराम आणि अशा पद्धतीने जास्तीत जास्त आनंद शोधण्यामागे आपण कायम लागलेलो असतो. नंतर आपण बघितलं की मनुष्य आणि प्राण्यांच्या मधील फरक काय आहे, तर बेसिकली फरक हाच आहे की आहार, निद्रा, भय, मैथून तर सगळेच करतात, पण त्यातही आपला जो इंटेलिजन्स आहे, आपल्याला जो बुद्धी जी दिली आहे ती आपली जास्ती चांगली प्रगत बुद्धी आहे, जेणेकरून आपण बघतो की तंत्रज्ञानाचाही आपण इतकी निर्मिती करतो वेगवेगळ्या प्रकारची आणि त्याचा उपयोग करून आपलं आयुष्य अजून चांगल्या पद्धतीने घालवण्याचा, व्यतीत करण्याचा आणि अजून जास्ती चांगल्या मोठ्या प्रमाणावर आनंद मिळवण्याचा आपण परत प्रयत्न करत असतो. नंतर आपण हेही बघितलं की समस्यांचे मूळ आपले कारण काय आहे, तर ते आहे की आपण आपल्या देहाशी खूप जास्त अटॅच आहोत. म्हणजे आपल्याला वाटतं मी म्हणजे हाच देहच आहे आणि मग या देहासाठी जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी आपण करण्याचा प्रयत्न करतो आणि त्या दृष्टीने आपण समस्यांचे मूळ कारण जे आहे की जे अटॅचमेंट आहे ती आहे. पण मग शाश्वत आनंदाचं तत्व काय आहे, तर ही अटॅचमेंट आपल्याला दूर करायची. आपल्याला जेव्हा हे माहिती होतं की आपण हे शरीर नाही आहोत, आत्मा आहोत, त्यावेळेस आपण त्या आत्मा लेवलच्या स्टेजवर की मग मी कोण आहे, तर आत्मा आहे, भगवंत कोण आहेत आणि मी या आयुष्यामध्ये हे दुःख का सोसत आहे हे जेव्हा आपल्याला माहिती होतं, तर त्या दृष्टीने आध्यात्मिक प्रगती करण्यासाठी आपण धडपड करतो आणि मग आपल्याला शाश्वत आनंद प्राप्त होण्याचा एक मार्ग सापडतो. आणि नंतर आपण हेही बघितलं की कर्म म्हणजे थोडक्यात काय आहे, तर आपण हे बघितलं होतं की जे पेराल ते उगवेल. बेसिकली हे बघितलं होतं की आपण जसं कर्म करू त्या पद्धतीने आपल्याला त्याचा रिझल्ट मिळत असतो. आणि हे पण बघितलं की जर आपलं जसं कर्माचं बीज आहे ते आपण भक्तीने भगवंतांच्या भगवंतांना आपल्या आयुष्यात केंद्रस्थानी ठेवून आपण हे कर्माचं बीज जे आहे ते भाजून टाकू शकतो, जेणेकरून कर्माचं रोप किंवा कर्माचं फळ तयारच होणार नाही. तर हे आपले काही कालच्या याच्यातले मुद्दे होते, होप आपल्याला आठवत असेल. तर आज आपण कर्म म्हणजे काय हे जास्त डिटेल मध्ये आज आपण बघणार आहोत. तर अगेन हे चित्र एक टाकलंय की कर्म कसं परत येतं. आपण म्हणजे अननोईंगली बऱ्याच वेळा काहीतरी कृती करतो आणि त्या कृती परत आपल्याकडे पलटून येतात, किंवा जसं आपण म्हटलं होतं की एव्हरी ऍक्शन हॅज अ इक्वल रिॲक्शन, तर तशी आपल्याला प्रत्येक कृतीची परत रिॲक्शन मिळत असते, ते म्हणजे कर्म. तर कर्म समजून घेण्यासाठी एक खूप छान सुंदर गोष्ट आपल्याला माहिती आहे वाल्मिकी ऋषींची, वाल्मिकी मुनींची, की सुरुवातीला ते रत्नाकर नावाचा एक शिकारी होता आणि शिकार करूनही तो त्याच्या परिवाराचं पोट भरू शकत नव्हता. शेवटी तो मारेकरी होतो, लुटारू होतो आणि वाटेतून जे पण येतील त्यांना तो लुटायचा. आणि असंच एकदा नारद मुनी तिथून जात असताना त्याला वाटतं की यांच्याकडे काय आहे बघावं, आणि मग त्याला लक्षात येतं की अरे हे तर एक साधू आहेत. आणि मग त्याला वाटतं की यांच्या वीणामध्ये पण काही ठेवलंय का, पण मग ते नारद मुनी त्यांना समजवून सांगतात की अरे मी तर एक भिक्षुकाप्रमाणे राहणार आहे, मी एक संत आहे, माझ्याकडे कुठल्याही प्रकारची प्रॉपर्टी किंवा दागदागिने नाहीयेत, पण मला तुझ्यासाठी एक प्रश्न आहे की तू हे जे कृत्य करतोयस हे शास्त्रांच्या दृष्टीने आणि सर्वांच्या दृष्टीने हे अतिशय घृणित कार्य आहे. तू हे कर्म जे करतोयस हे चांगलं कर्म नाहीये आणि या प्रत्येक कर्माचं फळ आपल्याला भोगावं लागतं, त्यामुळे तू हे जे वाईट कर्म करतोयस की तू या प्राण्यांची हत्या करतोयस आणि वाटसरूंना लुटतोयस, तर याचं फळ तुला भोगावं लागेल. तर तू हे कोणासाठी करतोयस, हे का करतोयस तू? तेव्हा
रत्नाकर सांगतो की मी माझ्या परिवाराचं पालन पोषण करण्यासाठी हे करतो कारण माझ्याकडे दुसरं कुठलंच साधन नाहीये हे करायला. मग नारद म्हणतात पण तू एवढं सगळं परिवारासाठी करतोय तर तुझा परिवार तुझा वाट्याचा जो पाप आहे ते पाप तुझा परिवार घेणार आहे का परत तुझ्यासाठी तुझ्याकडनं त्याचा वाटा ते घेणार आहेत का. तेव्हा रत्नाकर सांग म्हणतो की का नाही घेणार मी त्यांच्यासाठी एवढं करते तर माझं जर हे पापच असेल तर या पापाचा वाटा ते घेतीलही. म्हणून मग नारद म्हणतात नाही तू जाऊन विचारून ये तुझ्या परिवाराला. ही गोष्ट माहितीच आहे पण तरी थोडक्यात सांगते. तर तो जातो आणि त्याच्या पत्नीला मुलाला आई वडिलांना विचारतो की असं असं एक साधू पुरुष आहे त्यांनी मला सांगितलंय की माझ्या पापाचा वाटेकरी तुम्ही व्हाल का. तर प्रत्येक जण म्हणतो नाही मी तुमचं पापाचं तुझं पाप मी कसं माझ्या वाट्याला घेऊ ही तर तुझं कर्तव्य आहे. आम्ही तुला हे नाही सांगितलं की तू लोकांना लुटून आम्हाला आमचं पोट भर. आम्ही तुझी फॅमिली आहोत परिवार आहोत आमचं पालन पोषण करणं हे तुझं कर्तव्य आहे. तर ते तू कुठल्याही दृष्टीने करू शकतोस त्यासाठी तू चुकीचंच कार्य करायला पाहिजे असं नाहीये. तर तेव्हा रत्नाकरच्या लक्षात येतं की अरे मी माझ्या परिवारासाठी एवढं करतो पण माझ्या पापाचा हिस्सा हे घ्यायला तयार नाहीये. तेव्हा त्याचे डोळे उघडतात आणि मग याच्यातनं मार्ग काय हे बघण्यासाठी तो परत नारद मुनींना भेटतो. आणि मग नारद मुनी त्याला सांगतात की तू हे सगळं घृणित कार्य सोडून दे आणि तू राम नामाचा जप कर. भगवंतांचं नाव हे सर्वश्रेष्ठ नाव आहे ही सर्वश्रेष्ठ भक्ती आहे. तू बाकी सगळ्या तू जे काही कर्म करत असशील हे सगळ्या कर्माची जे फळं आहेत ते त्या फळापासून तुला मुक्तता मिळेल जर तू राम नाम घेतलंस तर. आणि आपल्याला माहिती आहे की रत्नाकर इतका पापी असतो इतका हे असतो की त्याला राम सुद्धा म्हणता येत नाही. शेवटी नारद मुनी त्याला सांगतात की तू राम नको म्हणून मरा म्हण तुला मरायची मारायची सवय आहे तू मरा मरा म्हण. आणि मरा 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 राम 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 राम, राम करत शेवटी रत्नाकरला राम नामाची गोडी लागते आणि तो ध्यानस्थ बसतो. मग आपल्याला हे माहितीये की त्याच्या भोवती मुंग्यांचं वारूळ लागतं आणि त्या म्हणून त्यांना नाव वाल्मिकी पडतं. वाल्मिकी म्हणजे मुंग्यांचं एक प्रति नाव आहे त्याच्यामुळे त्यांच्यातून त्यांचा उद्धार होतो आणि म्हणून त्यांचं नाव वाल्मिकी मुनी पडतं. तर आणि आपण नंतर बघतो की वाल्मिकी मुनी जेव्हा नंतर नारद मुनी त्यांना उपदेश करतात त्यानंतर रामायणाची अखंड पूर्ण संपूर्ण रामायणाची रचना वाल्मिकी मुनी त्यांना सगळे दृष्टांत घडतात इतके ते म्हणजे कुठे रत्नाकर की जो लोकांना मारायचा आणि त्याला राम नाव घेता येत नव्हतं तो असा त्याचं ट्रान्सफॉर्मेशन होतो असा तो बदलतो की वाल्मिकी मुनी बनून तो अखंड रामायणाची निर्मिती ते करतात लिहून काढतात पूर्ण. आणि ते पण नुसतं साधन आहे तर पूर्णपणे कवितेच्या रूपामध्ये. किती गोड आहे रामायण आपण ऐकतो की इतक्या गोड मधुर ओव्या त्याच्यामध्ये आहेत तर अशी रचना ते करू शकतात. तर हे जे आहे म्हणजे त्याची जी काही कर्म होती ती फक्त राम नामाने ती सगळी कर्म जळून गेली आणि वाल्याचा वाल्मिकी झाला आपण असं जो म्हणतो तो रत्नाकरचा वाल्मिकी होतो. आणि त्याच जन्मामध्ये एकाच जन्मामध्ये त्यांची सगळी पापाची फळं जळून जातात. त्यांना एवढ्या सगळी बुद्धी आणि एवढं कृपा त्यांची भगवंतांची त्यांच्यावर होते की ते अखंड रामायणाची रचना करू शकतात. तर असं हे कर्माचं बीज कर्माची फळं आपण याच देहामध्ये याच आयुष्यामध्ये आपण जाळून टाकू शकतो. तशीच अजून एक कथा आहे. आता इथे आता या कथेमध्ये आपण बघितलं की राम म्हणता येत नसल्यामुळे मरा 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 असं म्हणायला सुरुवात केली तर भगवंत एवढे दयाळू आहेत आणि नामाची महिमा अशी एवढी मोठी आहे की भगवंत मरा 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 या शब्दातनं राम काढून घेतात आणि त्याचा फायदा त्या व्यक्तीला देतात अशी नामाची महिमा आहे. आणि हे झालं की एकाच जन्मात वाल्मिकींचा उद्धार झाला किंवा त्यांचा त्यांच्या भक्तीचं फळ मिळालं. पण प्रत्येकाच वेळेस असं होईल किंवा एकाच जन्मात भक्तीचं फळ किंवा कुठल्याही प्रकारची जी आपली भगवंतांशी रिलेटेड जी काही इच्छा असेल त्याचं फळ लगेचच मिळेल असं नाहीये. तर त्याचं अजून एक उदाहरण म्हणजे कुब्जा. तर आपल्याला माहिती आहे की कुब्जा ही कंसाच्या मथुरा नगरीमध्ये कंसाला रोज चंदन उगाळून नेऊन द्यायची त्याची ती सेवा होती आणि ती अतिशय कुबडी खूप वाकलेली कुरूप झालेली ती अतिशय सुंदर होती पण तिच्या त्या कुबडेपणामुळे आणि तिच्या त्या शारीरिक व्याधींमुळे ती अतिशय कृष्ट आणि अतिशय ती कुरूप दिसायला लागली होती. आणि अशी कुब्जा जेव्हा श्रीकृष्णांना बघते जेव्हा कृष्ण मथुरेत कंस वधासाठी तेव्हा येतात तेव्हा ती कृष्णांना बघते आणि
तिला इच्छा होते की मी या छोट्याशा बालकाची सेवा करायला हवी आणि म्हणून ते सगळं चंदन कृष्ण म्हणतात की हे चंदन तू मला दे, मलाही गरम होतोय खूप, मला ते लावायचंय. तर ती लगेच सगळं चंदन तिने उगाळलेलं भगवंतांना ऑफर करते, अर्पण करते आणि भगवंत तिच्यावर प्रसन्न होतात आणि फक्त तिच्या हनुवटीला धरून असं तिला वरती करतात. भगवंतांचा स्पर्श झाल्याबरोबर कुब्जेचा जो कुबडेपणा होता तो नाहीसा होतो आणि ती सुंदर स्त्रीमध्ये रूपांतरित होते. तर ही जी कुब्जा आहे, तर ही कुब्जा तिच्या आधीच्या जन्मामध्ये, ती आधीच्या जन्मामध्ये शूर्पणखा होती. शास्त्रामध्ये याच प्रूफ आहे की ही शूर्पणखा होती. आणि आपल्याला शूर्पणखाची गोष्ट माहिती की जेव्हा ती रामचंद्रांना बघते, श्रीरामांना बघते, तेव्हा तिला तिला वाटतं की इतका सुंदर पुरुष आहे तर याने मला आपली पत्नी म्हणून स्वीकारावं. आणि ती रामचंद्रांना तशी विनंती करते, सुरुवातीला विनंती करते, पण राम म्हणतात की मी एक पत्नी व्रत घेतलेला आहे आणि माझी ऑलरेडी सीता ही माझी पत्नी आहे, त्याच्यामुळे मी तुला तुझी इच्छा मी पूर्ण करू शकत नाही. आणि त्यामुळे ती आपल्याला पूर्ण कथाही माहिती की ती सीतेला मारण्याचा प्रयत्न करते आणि लक्ष्मण मध्ये येतात आणि तिचं नाक कापून टाकतात, ही कथा माहिती. पण तिच्या मनामध्ये त्यावेळेस भगवंतांसोबत असोसिएट करायची, भगवंतांचा आपला पती बनवण्याची किंवा भगवंतांची त्यांच्या सोबत राहण्याची तिची जी इच्छा आहे ती भगवंत लक्षात ठेवतात. आणि जेव्हा ती कुब्जा म्हणून जेव्हा ती जन्मास येते त्यावेळेस तिची ती इच्छा भगवंतांनी फक्त तिला एकदा स्पर्श करून तिची ती इच्छा ते पूर्ण करतात. आणि तिचे जे कर्म होते, आता ही कुब्जा इतकी कुबडी का होती, तिला इतक्या व्याधी का होत्या, तर कारण तिचे हे मागच्या जन्मातले जे चुकीचे कर्म होते त्याच्यामुळे तिला ह्या व्याधी आलेल्या होत्या. आणि पण नंतर भगवंतांच्या कृपेमुळे ती पुन्हा सुंदर तिथे स्त्री होते. म्हणजे काही कर्म असे असतात की ते त्याच जन्मामध्ये फळित होत नाहीत किंवा त्याच जन्मामध्ये संपून जात नाहीत, तर ते पुढच्या पुढच्या जन्मांमध्ये कितीतरी जन्म त्या गोष्टीला लागू शकतात की आपले कर्म पूर्णपणे संपतील किंवा आपण भगवत धामात जाण्याच्या जाण्याच्या लेव्हलला आपण जाऊ शकू. तर हे याच्यात मी सांगायचं आहे. तर आता आपण बघूयात की मानव कर्माच्या दोऱ्यांनी का बांधले जातो. एक मिनिट, फक्त एक प्रश्न इथे परत आपल्या सगळ्यांसाठी आहे. तर हा तर तुम्ही सगळ्यांनी उत्तर द्यावं, पोल टाकलेला आहे मी. आधी सगळे ऑप्शन्स नीट वाचा आणि मगच उत्तर द्या, उत्तर देण्याची घाई करू नका. ओके, बऱ्याच जणांनी दिलंय, पण बऱ्याच जणांनी उत्तर नाही पण दिलेलं आहे. फक्त 34 लोकांनी उत्तर दिलेले, काही हरकत नाही. मी इथे पोल बंद करते. तर आपला प्रश्न असा आहे की आपल्या कर्माची फळे आपण कशी जाळू शकतो. तर चांगले कर्म करून किंवा वाईट कर्म करून किंवा भक्ती करून किंवा कर्म न करून, ही प्रश्न आहेत, हे उत्तर आहे. त्याच्यापैकी बऱ्याच जणांनी चांगले कर्म करून आपण कर्माची फळ जाळू शकतो असं म्हटलेलं आहे. काही लोकांनी भक्ती करून म्हटलेलं आहे. जवळपास 50-50% असा हा आहे. तर आपण काल पण बघितलं होतं की जर आपण भगवंतांना केंद्रस्थानी ठेवून किंवा जे काही आपण कर्म करतोय ते भगवंतांना अर्पण केलं तर आपल्या कर्माची बीज भाजली जातात आणि आपल्याला कर्माचं फळ मिळत नाही. त्याच्या व्यतिरिक्त कुठलेही कर्म केलं तर प्रत्येक कर्म ते चांगलं असू देत किंवा वाईट असू देत त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. ते आपण आजच्या सेशनमध्ये पुढे बघणार आहोत. थँक्यू फॉर द आन्सर्स. आता आपण बघणार आहोत मानव कर्माच्या दोरांनी का बांधले जातात. तर काल आपण बघितलं की मनुष्य हा प्राण्यांपेक्षा श्रेष्ठ कसा, तर त्याच्याकडे उच्च विचारसरणी नंतर उच्च बुद्धिमत्ता आहे, बुद्धिमत्तेचा उच्च स्तर आहे आणि त्याची चेतना ही विकसित आहे. विविध तर्क करून बुद्धिमत्तेचा वापर करून तो त्याची क्षमता वाढवतो आणि इतर प्राण्यांपेक्षा तो श्रेष्ठ बनतो. परंतु हे सगळं नुसतंच त्याला केवळ मनुष्य जन्म आहे म्हणून त्याचा तो आनंद उपभोगत नाही त्या पद्धतीने, तर त्याच्या या सगळ्या कृतींमध्ये तो जे काही कृती करतो त्याच्याबरोबर त्याची जबाबदारी पण असते. त्यामुळे
मनुष्य जे काही कार्य करतो त्याला तो जबाबदार असतो आणि कर्म हे फक्त मनुष्य जन्मामध्येच निर्माण होते. तर मग प्राण्यांमध्ये कर्म नसते का? तर प्राण्यांमध्ये काय असतं की त्यांचे जे कर्म आहेत त्यांचं ते शरीर त्यांना जे प्राप्त झालेलं आहे, मनुष्य इतर जे शरीर आहेत हे शरीर त्यांच्या कर्माची फळ आहेत. म्हणजे जे काही वाईट कर्म आहेत त्याचा त्यांना जो शिक्षा असते ती शिक्षा ते त्या शरीरामध्ये भोगत असतात आणि त्यामुळे प्राणी त्याच्यात नवीन कर्म त्याच्यामध्ये संचित करत नाहीत. तर त्यांना जी शिक्षा असते ते कर्माची फळं जी असतात ते फक्त तेवढी भोगत असतात. आता याचं उदाहरण कसं घेता येईल की एखाद्याने चोरी केली आणि त्याला जेलमध्ये तुरुंगात ठेवलं, समजा एक महिना त्याला तुरुंगात राहायचंय, तर तो एक महिना त्या तुरुंगात राहील आणि तो बाहेर येऊन जाईल. त्यामुळे तो एक महिना त्या तुरुंगात आहे त्यामुळे तो बाहेरची कुठली तो कार्य करत नाहीये की ज्याच्यामुळे त्याला नवीन कर्म किंवा त्याला नवीन अजून शिक्षा होईल. तर या पद्धतीने आपण समजू शकतो की प्राणी जे आहेत त्यांना जे शरीर आहे त्याच्यामध्ये ते फक्त कर्माची फळं भोगत आहे आणि ते भोगून झाल्यानंतर त्यांना पुढचं जे शरीर प्राप्त होतं ते मनुष्य शरीराकडे किंवा मनुष्य जन्माकडे त्यांचं वाटचाल सुरू होते, म्हणजे त्याच्याकडे ते अग्रेसर असतात. परंतु मनुष्याचा जन्म असा आहे की त्याच्यामध्ये त्याला बुद्धिमत्तेचा उच्च स्तर आहे आणि विकसित चेतना आहे, त्यामुळे तो जे काही कृती करतो त्याची त्याला तो जबाबदार असतो, त्याच्यामुळे तो कर्म नवीन कर्म तो जमा करतो. आणि एवढंच नव्हे तर आधीचे जे कर्म आहेत म्हणजे किंवा त्या क्षणाच्या पूर्वी जे काही कर्म केलेले आहेत त्याची जे काही फळं असतील ते पण त्याला त्या मनुष्य जन्मामध्ये भोगावी लागतात. तर थोडक्यात आपण बघतो की मनुष्य कर्माच्या दोरांनी बांधला गेलाय म्हणजे नक्की काय. तर जेव्हा जीव या भौतिक जगतात प्रवेश करतो तेव्हा तो प्रकृतीच्या तीन गुणांनी बांधला जातो, तमोगुण, रजोगुण आणि सत्वगुण. आणि जेव्हा तो कुठलंही कार्य करतो तो त्याची चेतना या कुठल्या गुणामध्ये स्थित असते त्या वेळेला त्यानुसार त्याच्या कर्माचं फळ निश्चित होतं. म्हणजे आणि त्यामुळे त्याला वेगवेगळी कर्म जी असतात त्याची फळं वेगवेगळी बदलत जातात त्यानुसार. तर मनुष्य जन्म हा जो आहे म्हणून मनुष्य जन्माला दुर्लभ मानव जन्म असं म्हटलेलं आहे, कारण हा अतिशय दुर्मिळ आहे आणि या जन्मामध्येच तो या जन्ममृत्यूच्या चक्रातनं सुटून भगवद्धामात परत जाऊ शकतो. तर मग मनुष्याला या जन्मामध्ये म्हणजे आपल्याला या जन्मामध्ये काय करायचंय, तर आता तो ब्रह्मजिज्ञासा, म्हणजे आता यापुढे ब्रह्मजिज्ञासा म्हणजे परम सत्य काय आहे, सर्वश्रेष्ठ सत्य काय आहे हे जाणून घ्यायची तीव्र इच्छा, तर आता तो ब्रह्मजिज्ञासा. आणि त्याच्यामध्ये आपण काय जाणलं पाहिजे की मी कोण आहे, भगवंत कोण आहे, माझी भगवंतांचं माझं नातं काय आहे आणि या मनुष्य जन्माचं माझं ध्येय काय, माझं कर्तव्य काय, मी याचं सार्थक कसं करू शकेल. तर थोडक्यात आपल्या जन्माचा जो उद्देश आहे, जे आपल्याला ध्येय साध्य करायचं आहे, की ज्या भौतिक जगाशी आपलं जे आसक्ती आहे ते काढून घ्यायची आहे आणि म्हणजे थोडक्यात अनासक्त हळूहळू होण्याची आवश्यकता आहे. आणि आसक्ती मग कशामध्ये ठेवायला पाहिजे, तर भगवंतांप्रती आसक्ती ही वाढवायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपण भक्ती मार्गाला लागू आणि या जन्म मृत्यूच्या चक्रातन आपण बाहेर पडू. तर याच्यात एक सुंदर श्लोक आहे, एते ब्रह्मांड भरी अनंत जीव गण 84 लक्ष योनी ते करये भ्रमण. तर सगळे जीव जे आहेत ज्यांनी या भौतिक जगामध्ये जन्म घेतलेला आहे ते या 84 लक्ष योनी लाख योनी जे आहेत त्यांच्यामध्ये भ्रमण करत आहेत. एक जीव एक आयुष्य संपलं की दुसरं कधी कोल्हा कधी मांजर कधी उंदीर कधी मनुष्य कधी अजून कुठलं तरी किडा मकोडा अशा योनींमध्ये आपण फक्त 84 लाख योनींमध्ये भ्रमण करत आहोत आणि या कुठल्याही योनींमधनं आपल्याला डायरेक्टली भगवत धामात जाण्याची परवानगी नाहीये. किंवा आपण असं फार अतिशय दुर्मिळ एखादा जीव असा असेल की जो डायरेक्टली या पर्टिक्युलर पशूंच्या योनीतनं भगवत धामात जाऊ शकला, म्हणून म्हटलंय की हा दुर्लभ मानव जन्म आहे. या फक्त या मनुष्य जन्मातूनच आपण भगवत धामात परत जाऊ शकतो, या जन्म मृत्यूच्या फेऱ्यातनं बाहेर पडू शकतो. म्हणून आपलं या चक्रातनं बाहेर कसं पडायचं आपण हे फक्त याच मनुष्य जन्मामध्ये आपण बघू शकतो किंवा
करू शकतो ती कृती. आता आपण बघूया कर्माची प्रतिक्रिया. आणि यामध्ये आपण म्हणजे मुख्य चर्चा अशीच आहे की मनुष्य जन्म हा सर्वोत्कृष्ट आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला अथवा तो ब्रह्म जिज्ञासा आध्यात्मिक करण्याची बुद्धी प्रदान केलेली आहे आणि आध्यात्मिक प्रगती करण्याकरता शास्त्र देखील उपलब्ध आहेत. तर या जन्मामध्ये आपण जे काही भोगतो ते मागील जन्मातील कर्मांच्या किंवा कृतींचा परिणाम असतो. जसं आपण बघितलं की करावे तसे भरावे आपण काल बघितलं, तर या जन्मामध्ये जे काही आपण भोगत आहोत सुख किंवा दुःख जे काही आपल्या वाट्याला येतं हे सगळं मागील जन्मातील कर्मांच्या आणि कृतींचा परिणाम आहे. म्हणजे मग त्याच्यामध्ये आरोग्य, संपत्ती, बुद्धिमत्ता, शारीरिक म्हणजे शरीराची ठेवण किंवा सर्वसामान्य जीवन जे काही असेल ते थोडक्यात जे काही चांगले किंवा वाईट भविष्य आहे हे आतापर्यंत केलेल्या कर्मांवर आधारित आहे. त्याचं एक उदाहरण कसं देता येईल, एक चोर असतो आणि तो एका व्यक्तीचं पाकिट मारून तो पळून जातो. तर हे काही लोक बघतात आणि ते त्याचा पाठलाग करायला सुरुवात करतात. पण हा चोर फार हुशार असतो आणि तो त्याचं वाहन बदलतो, नंतर वेगवेगळ्या रस्त्याने गल्लीबोळातून जायचा प्रयत्न करतो. पण हे लोक पोलिसाला सांगतात, मग पोलीस त्या चोराच्या मागे लागतात, त्याला शोध घ्यायला लागतात. आणि या चोराला असं वाटतं की मी आता वेगवेगळ्या ठिकाणी गेल्यामुळे पोलीस मला पकडणार नाहीत, कारण त्याचं लक्ष असतं की माझा कोण पाठलाग करतोय. तो एका ठिकाणी त्याच्या लक्षात येतं की पोलीस त्याचा पाठलाग करतायत. मग तो एका रिक्षात बसतो आणि रिक्षात एका ठिकाणी अचानक रिक्षा सोडून देतो आणि त्याला वाटतं की आता तरी मला कोणी शोधणार नाही. आणि पण तो बघतो की अजूनही पोलीस दिसतातच आहे लांब. मग तो जवळ असलेल्या एका दुकानात शिरतो आणि ते कपड्याचं दुकान असतं, तिथे जाऊन तो त्याचा शर्ट बदलतो, पॅन्ट बदलतो, शेजारच्या दुकानात परत जाऊन बूट वगैरे घेतो नवीन आणि तिथनं बाहेर जायला लागतो. आणि परत त्याच्या लक्षात आहे की अजूनही पोलीस मागे, मग परत दुसऱ्या एका वाहनात जातो आणि पण असं केल्यानं असं करून एका ठिकाणी उतरतो आणि तरी देखील तिथे जाऊन पोलीस त्याला पकडतात आणि त्याला पकडून घेऊन जातात. तर थोडक्यात याच्यावरनं आपल्याला हे शिकता येईल की आपण कुठल्याही जन्मांमध्ये मागच्या अनेक अनेक अनंत कोटी जन्म झालेले आहेत त्याच्यापूर्वी, या प्रत्येक जन्मामध्ये काही ना काहीतरी कर्म झालेलं आहे, त्याची फळं आहेत आणि जे काही कृती केलेल्या आहेत त्याचे जे परिणाम आहेत. जरी आपण म्हणजे आत्म्याने जरी हा विचार केला की आता मी नवीन शरीर धारण केलं म्हणजे मला आता काही धोका नाहीये मागच्या गोष्टींचा, पण तसं नाहीये. कारण आत्म्याने मागच्या जन्मांमध्ये ज्या काही शरीर त्याला धारण असेल त्या शरीरामध्ये जे काही त्याचे कर्म आहे थोडक्यात मनुष्य जन्मामध्ये, ते सगळं कर्म त्याची फळं त्याला या जन्मामध्ये देखील दिसतात, म्हणजे त्याचे परिणाम त्याला दिसतात. तर आता प्रश्न हा पडतो की जे काही माझ्यावर संकट येतात, दुःख येतात किंवा यातना होत आहेत, मग त्याला असा प्रश्न पडतो की मीच का दुःख सहन करत आहे. असं आपण बघतो की आपल्या अवतीभोवती की खराब लोक आहेत किंवा जे त्यांचे कार्य चांगली नाही आहेत आणि तरी देखील ते आनंदात राहत आहेत. किंवा हे पण बघतो की चांगले व्यक्ती आहेत परंतु त्यांना यातना आहेत, दुःख आहेत. आणि शेवटी हे लक्षात येत आहे की हा जो आयुष्याचा प्रवास आहे हा खडतर आहे, म्हणजे जन्म आहे, अनेक यातना आहेत, मृत्यू आहे आणि परत नवीन शरीर धारण करायचं, परत जन्म, परत मृत्यू, हे असं किती काळ चालणार. तर याच्याकरता एक छोटी कथा आहे, ती कथा आहे धृतराष्ट्राची. तर धृतराष्ट्राची कथा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की तो जन्मताच आंधळा होता आणि 100 पुत्र म्हणजे कौरव होते आणि सगळे युद्धामध्ये युद्धाच्या आगीत सगळे मारले गेले. तर युद्ध झाल्यानंतर भगवान श्रीकृष्णांना धृतराष्ट्राने विचारलं की असं मी हे दुःख का भोगलं किंवा का भोगत आहे. तर त्यावेळेला भगवंत त्याच्या प्रश्नाचं उत्तर देतात की 50 जन्म आधी तू एक शिकारी होतास आणि तू एक जळत एक जाळं तयार करून एका झाडावर फेकलं की त्याच्यात बरेच पक्षी होते, त्या आगीमुळे पक्षी आंधळे झाले आणि त्याचा परिणाम त्याचं जे तुझे कार्य केलंस त्याचा जो प्रतिक्रिया जी आहे त्याच्यामुळे तू आंधळा जन्माला आलास.
आणि हे पक्षी 100 पक्षी त्याच्या त्या आगीत मारले गेले आणि त्याचा परिणाम ते दुःख तुला भोगण्याकरता तुझे हे 100 पुत्र या वेळेला तुझ्या तुझ्या डोळ्यात देखत म्हणजे तुझ्या जीवनपणी हे सगळे मारले गेले. मग धृतराष्ट्राने विचारलं की मग त्याचं मी जे काही कर्म केलं जी चूक केली मी त्याचं फळ मला त्याच जन्मात किंवा त्याच्या लगेच दुसऱ्या जन्मात का नाही मिळालं. तर या कर्माचं जे फळ आहे ते प्राप्त होण्याकरता त्याला जो कालावधी होता किंवा त्याला तेवढं पुण्य प्राप्त करायची आवश्यकता होती की त्याला 100 पुत्र व्हायला पाहिजे आणि तो आंधळा आणि तो राजा म्हणून जन्माला यायला पाहिजे. त्यामुळे त्याला ते त्याच जे संचित त्याला कर्म करावं लागलं चांगलं कर्म जे त्याने केलं त्याला 50 जन्म गेले. जेव्हा त्याचं तेवढं पुण्य किंवा त्याचं कर्म तेवढं जमा झालं की तो आता शिक्षा भोगण्यास योग्य झाला त्यावेळेला त्याला ती शिक्षा देण्यात आली. तर त्याच्या चांगल्या कर्माचं फळ म्हणजे तो राजा झाला परंतु त्याने जे वाईट कर्म केले होते त्याचे परिणाम म्हणून तो आंधळा जन्माला आला. म्हणजे जन्मताच त्याची परिस्थिती अशी होती की तो कोणाशी त्याची तुलना करू शकत नव्हता. म्हणून त्याने भगवंतांना सांगितलं की मी तर आंधळा आहे मी तर काही करत नाही मी तर माझ्या पुत्रांना बघितलं देखील नाही पण मला एवढी भयंकर शिक्षा का. तर त्या पद्धतीने आपण बघतो की जे आपण पेरू म्हणजे जे बी आपण लावू तेच उगवेल. म्हणजे आंब्याचं बी पेरलं तर आंब्याचंच झाड उगवेल. म्हणजे जर कर्म चांगलं केलं तर आपलं पुढचं जे भविष्य आहे ते देखील निश्चितच चांगलं असणार आहे. अजून धृतराष्ट्राचं आपलं दशरथाचं पण एक उदाहरण आपल्याला याच्यात घेता येतं की दशरथाच्या हातून चुकून श्रावण बाळाची हत्या होते. आपण बघतो श्रावण बाळाची कथा सगळ्यांनाच माहिती आहे. चुकून झालेलं कर्म असतं जसं कालही कोणी म्हणत होतो की आपण इतके झुरळ वगैरे मारतो चुकून मरतात पण त्या चुकून झालेल्या कर्माचं पण फळ कारण आपल्याला हा मनुष्य जन्म मिळालेला आहे. आणि असं म्हणतात की मनुष्य जन्मामध्ये इग्नोरन्स आपण मी एक इंग्लिशमध्ये सांगते की इग्नोरन्स इज नॉट अन एक्सक्यूज की मला तर माहितीच नव्हतं की अज्ञान की या मनुष्य देहाचे नियम काय आहेत हे तर मला माहितीच नव्हतं असं म्हणून आपण त्या कर्मातनं सुटू शकत नाही. जसं आपल्याला माहिती आहे की आपल्याला भारतामध्ये डावीकडनंच गाड्या चालवायच्या असतात तर एखाद्याने समजा म्हटलं की नाही मी उजवीकडनंच चालवणार मला म्हणजे किंवा उजवीकडनं तो चालवतो आणि म्हणतो मला माहिती नव्हतं की रूल काय आहे. जर परदेशातला एखादा माणूस आला आणि त्याने गाडी त्यांच्याकडे उजवीकडे चालवतात म्हणून आपल्या इथे त्याने उजवीकडे चालवायला सुरुवात केली आणि ऍक्सिडेंट झाला तर तो हे सांगून सुटू शकत नाही की मला रूल माहिती नव्हता. त्याच्यामुळे तसं या मनुष्य जन्मात देखील जेव्हा आपण आपल्याला मनुष्य जन्म मिळालेला आहे तर त्या मनुष्य जन्माचे नियम काय या देहात आपण कसं वागलं पाहिजे काय बरोबर आहे काय चूक आहे हे जर आपल्याला माहिती नसेल तर तो एक्सक्यूज म्हणून की चला तुला माहित नव्हतं तुला कमी शिक्षा असं होत नाही. तसं दशरथांसोबत पण झालं की जरी चुकून त्यांच्या हातून श्रावण बाळाची हत्या झाली तर त्यांना लगेच त्या कर्माचं फळ त्याच जन्मामध्ये त्यांना शाप मिळतो म्हणा किंवा त्यांचे आई वडील त्यांना सांगतात की तुलाही तसंच भोगावं लागेल आणि त्यांच्या डोळ्या देखत त्यांच्या मुलांपासून त्यांच्या सगळ्यात लाडक्या मुलापासून त्यांना अलग वेगळं व्हावं लागलं. तर तसं म्हणजे कर्माचं फळ जे आहे कधी लवकर कधी उशिरा पण त्या कर्माचं फळ आपल्याला नक्कीच भोगावं लागतं. इथे भगवद्गीतेचा एक सुंदर श्लोक आहे. भगवंत अर्जुनाला सांगतात की अंतकाळी जो माझं स्मरण करेल जेव्हा तो देहत्याग करेल तो तात्काळ माझ्या प्रकृतीची प्राप्ती करेल म्हणजे तो मला प्राप्त होईल. हा श्लोक आहे अंतकाले च मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम य प्रयाती समद्भावम याती नास्त्यत्र संशया. तर आता अंतकाळी जर स्मरण करायचं असेल तर अनेक परिस्थिती असू शकतात. म्हणजे एखाद्या व्यक्तीला त्याची चेतना पूर्ण जागृत असू शकते किंवा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झोपेत होऊ शकतो किंवा एखादा दुर्धर आजाराने अगदीच म्हणजे निष्प्राण झाल्यासारखा ज्याला आपण कोमामध्ये म्हणतो तसा असू शकेल. तर त्यामुळे जर एखाद्या व्यक्तीने हा विचार केला की चला मी भगवंतांनी सांगितलंय की मी अंतकाळी त्यांचं स्मरण करेल आणि मी भगवद्धामात परत जाईल अगदी बरोबर आहे परंतु ती स्थिती काय असेल हे आपल्याला माहित नाही आणि त्यावेळेला अंतकाळी खरोखरच भगवंतांचं स्मरण होईल का नाही हे माहित नाही कारण त्याच्याकरता आपल्याला भरपूर सवय असावी लागते. म्हणजे भगवंतांचं नाम स्मरण करायची नामकीर्तन करायची जर सवय असेल तरच अंतकाळी भगवंत आठवू शकतील. आता याच्याकरता एक छोटं एक उदाहरण देतो.
एक एक मोठी गिरणी असते, मिल म्हणा किंवा कंपनी, आणि त्याचा एक मालक असतो, त्याचे चार पुत्र असतात, आणि त्याने फार कष्टाने ती मिल उभी केलेली असते आणि तो त्याचा व्यवसाय करत असतो. आणि त्याचे मुलं हे मात्र चंगळवादी असतात आणि कालांतराने तो व्यक्ती मालक म्हातारा होतो आणि त्याचा मृत्यू जवळ येतो. आणि जेव्हा त्याचा मृत्यूचा क्षण अगदी जवळ येतो तेव्हा तो त्याच्या सगळ्या मुलांना बोलवतो आणि त्यांना सांगतो की मी आता माझा आता मृत्यू होणार आहे, मी मरणार आहे, तुम्ही आता या सगळ्या कंपनीची या मिलची तुम्ही काळजी घ्या. आणि तो बघतो की माझे चारही मुलं माझ्यापाशी आले, मग तो विचार करतो अरे जर माझे चारही मुलं इथे आले तर मिलमध्ये कोण आहे. म्हणजे त्याला त्याच्या मिलची त्याला काळजी असते, म्हणजे त्या कारण त्याने आयुष्यभर फक्त त्याच्या कंपनीची त्याने सेवा केलेली असते ती कंपनी उभी करण्याकरता. आणि त्याने भगवत भक्तीमध्ये भगवंतांकडे त्याने अजिबात लक्ष दिलेलं नसतं, त्यामुळे अंतकाळी त्याला भगवंत आठवत नाहीत तर त्याला त्याची मिल आठवते. त्यामुळे पुढचा जन्म त्याचा जो होतो तो त्या मिल मधला एक उंदीर म्हणून होतो की जो तिथे किडे वगैरे येऊ नये म्हणून त्याचं तो रक्षण कर. थोडक्यात इथे आपण बघतो की या मनुष्य देहामध्ये आपण जी इच्छा घेऊन आपण आयुष्य जगतो, अंतकाळी किंवा मृत्यूनंतर जो पुढचा देह प्राप्त होतो तो आपल्या इच्छेनुसार मिळतो. किंवा आपले जे कार्य केलेले आहेत, भगवंताचं आपण नामस्मरण केलंच नाही किंवा भगवंतांप्रती आपण आपलं कुठलंही कर्तव्य नाही केलं, तर या भौतिक जगामध्ये जे काही आपली जे काही कार्य असतात त्याच्यावर आपण आपली आसक्ती वाढत जाते आणि आपल्याला तेच आठवतं. तर उदाहरणार्थ जर एखाद्या गोष्टीची फार हावरटपणा असेल तर त्या व्यक्तीला समजा कुत्र्याचा जन्म मिळू शकतो. एखादा व्यक्ती खूप त्याला फार झोपायची आवड असेल तर तो कदाचित अस्वल म्हणून जन्माला येऊ शकतो. एखाद्या व्यक्तीला जर दुसऱ्याबद्दल फार द्वेष असेल सारखा तर त्याला सर्पयोनीमध्ये जन्म मिळू शकतो. किंवा काही लोक की जे शरीर प्रदर्शन करायला त्यांना फार आवडतं त्यांना झाडाचा जन्म मिळू शकतो. आणि जे लोक मांस भक्षण करतात की ज्यांना फार वाटतं की मी विविध प्रकारची मांस खावी किंवा मांसाहार करावा तर त्या लोकांना पुढचा जन्म कदाचित जंगली श्वापदामध्ये मिळेल, जंगली प्राण्यामध्ये, की ज्याचं अन्न हे दुसरे प्राणी असतील की ज्यांना तो मारून तो जगेल. तर अशा प्रकारे आपण बघतो की जर हा जो दुर्लभ मानव जन्म आहे जर या जन्मामध्ये जर आपण भौतिक कार्यामध्ये आपण आपलं सगळं आयुष्य जर व्यस्त ठेवलं किंवा त्याच्यावर आपण जर आसक्त झालो तर जे आहार निद्रा भय मैथून तर त्यानुसार आपल्याला पुढचा देह प्राप्त होईल आणि आपला हा जो जन्म आहे हा आपण वाया घालवू. म्हणून मृत्यू समयीचे जे आपली चेतना असते त्यानुसार नवीन शरीर प्राप्त होते. तर याच्याशी रिलेटेड ही कथा आहे अजामिळाची. बऱ्याच जणांना माहिती असेल पण तरी की अजामिळ सुरुवातीला ब्राह्मण असतो, त्याने ब्राह्मण धर्माचं पुरेपूर पालन केलेलं असतं, त्याची मुलं बाळ असतात. आणि एकदा तो जंगलात एकदा प्रवास करत असताना त्याला एक शूद्र व्यक्ती आणि एक वेश्या यांच्यामधला एक नाजूक संबंध तो बघतो आणि त्यामुळे तो खूप आकृष्ट होतो या वेश्येवर आणि शेवटी तो तिला त्यांच्याच घरामध्ये एक दासी म्हणून तो ठेवतो आणि तिच्याशी पूर्ण वेळ तो व्याभिचार करतो. शेवटी तो त्याच्या बायको मुला परिवाराला सोडून देतो आणि याच स्त्री बरोबर तो वेळ घालवतो. सगळ्या चुकीच्या गोष्टी, दारू पिणे, जुगार खेळणे या सगळ्या गोष्टींमध्ये लागतो. त्याला त्या स्त्रीपासून पण संतती निर्माण होते. त्याच्यापैकी एका मुलाचं नाव नारायण असतं. तर आणि हा जेव्हा अजामिळ जेव्हा मृत्यूशैव येवर पडतो तर तेव्हा त्याने इतके आयुष्यभर त्या स्त्री सोबत राहून इतके घृणित कार्य केलेले असतात की त्याला घेण्यासाठी तिथे यमदूत येतात. आणि यमदूत आल्यानंतर त्याला घेऊन जाण्यासाठी येतात तर त्याला लक्षात येतं की आता माझं काही खरं नाही. तर आपण जसं म्हटलं की अंतसमयी आपण काय घेतो नाव, आता खरं तो भगवत भक्त नसतो पण तो त्याच्या जवळ त्याच खोलीमध्ये त्याचा तो मुलगा आहे नारायण तो खेळत असतो आणि त्याला वाटतं की अरे कोणीतरी मला वाचवतो, त्या नारायणाचं नाव घेतो म्हणजे नारायण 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 असं 3 वेळा तो नाव घेतो आणि इतक्या आर्त स्वराने तो नारायणाचं नाव घेतो की भगवंत इतके कृपाळू आहेत की नुसतं अजाणतेपणाने नारायण असं नाव घेतल्याने सुद्धा तिथे लगेच विष्णूदूत उपस्थित होतात.
आणि त्याला या यमदूतांपासून सोडवतात. भागवतामध्ये त्याचा संवाद पण आहे की विष्णूदूत कसं त्यांना पटवून देतात की हा यमलोकात जाण्याचा नाही तर हा विष्णू लोकात जाण्यासाठी तयार आहे. म्हणजे की याने नारायण नाव घेतलेलं आहे, अंतसमय अंतकालेच्या मामेव, अंतसमयी त्याने नारायणाचं नाव घेतल्यामुळे तो फक्त नारायणाच्या ठिकाणी म्हणजे तो वैकुंठातच जाऊ शकतो. तर आणि मग शेवटी यमदूत निघून जातात आणि नंतर विष्णूदूत पण तिथून जातात. त्याला विष्णूदूतांचं दर्शन होतं आणि विष्णूदूत तिथून गेल्यानंतर अजामिळाला लगेच लक्षात येतं की मी माझ्या आयुष्यात केवढी घोर चूक केलेली आहे. आणि तो लगेच सगळ्या गोष्टींचा त्याग करून हरिद्वार क्षेत्रामध्ये जाऊन 12 वर्ष तिथं तो तपश्चर्या करतो, फक्त भगवंतांचं नामस्मरण करतो. आणि 12 वर्षांनी परत तेच विष्णूदूत त्याला विमान घेऊन घ्यायला येतात आणि त्याला वैकुंठात घेऊन जातात. तर असा नामाचा महिमा आहे की तुम्ही जरी आपल्या आधीच्या आयुष्यामध्ये काही गृहित कार्य केलेले असतील किंवा आतापर्यंत अज्ञान असेल, आपल्याला माहिती नव्हतं की भगवंतांच्या नावाचं इतकं विशेष आहे, पण आता आपल्याला माहिती झाल्यानंतर आपण लगेच भगवंतांच्या नामाचं चॅन्टिंग किंवा जप हा आपण लगेच सुरू करायला हवा. तर तसंच म्हणजे याला एक ऍक्शन फॉर्म्युला म्हणतात की भक्ती मार्गाचा तात्काळ लगेच स्वीकार करा. कारण आपल्याला ज्या क्षणी हे कळलेलं आहे की भगवत नामाची महिमा अशी आहे, त्या क्षणी आपण भगवत नामाचा महिमाचा भगवत नामाचा स्वीकार करायला पाहिजे. आणि त्यामुळे काय होईल तर आपल्या जीवनाचे शुद्धीकरण होईल. तर भागवतामध्ये एक श्लोक आहे, अकाम सर्व कामो वा मोक्ष काम उदारधी तीव्रेण भक्ती योगेन यजेत पुरुष परम. तर असं म्हणतं की उदार बुद्धीचा मनुष्य, मग तो सर्व कामनांनी भरलेला असो, निष्काम असो किंवा मोक्ष असो, त्याने सर्व भाव्य परमपुरुष भगवंतांची उपासना केली पाहिजे. म्हणजे तुम्ही एखादी इच्छा घेऊनही तुम्ही भगवंतांचं नाव घेतलं तरी चालेल. तुम्ही अतिशय कुठलीही एक मनात इच्छा न ठेवता फक्त भगवत भक्ती करण्यासाठी जर भगवंतांचं नाव घेतलं असं तरी चालेल. अकाम सर्व काम, अकाम असू शकतं किंवा सर्व कामनांनी भरलेलं असू शकतं तरी, किंवा तुम्ही मोक्ष प्राप्तीसाठी तुम्ही हा प्रयत्न करू असू शकतात, पण तरी सुद्धा कुठल्याही परिस्थितीत तुम्ही असलात तरी भगवत नावाचं तुम्ही उच्चारण हे केलं पाहिजे. त्याच्यासाठी हे शेजारी एक छानसं चित्र दिलेलं आहे की एक वयस्कर व्यक्ती बसलेला आहे, अंधळा दिसतोय आपल्याला तो, आणि भगवंत तिथे बसून त्याच्याकडनं कीर्तन ऐकतात, तो भगवंतांचं भजन करतोय आणि भगवान श्रीकृष्ण स्वतः ऐकून राहिले. तर ही कथा आहे बिल्व मंगल ठाकूर यांची. तर बिल्व मंगल ठाकूर हे एक साऊथ इंडियामधले एक ब्राह्मण असतात आणि ते पण असंच एका वेश्येवर खूप आसक्त होतात. इतके आसक्त असतात की ज्या दिवशी त्यांच्या वडिलांचा मृत्यू होतो ते वडिलांचा अंतविधी करतात आणि तत्काळ त्या वेश्येला भेटायला जातात, कारण त्यांना त्याला सवय असते की मी रोज त्या वेश्येला जाऊन भेटतो. आणि त्यावेळेस खूप मुसळधार पाऊस चालू असतो की अंधार पडलेला असतो, मुसळधार पाऊस असतो, समोर काय आहे हे दिसत नसतं, पण हा त्या वेश्येच्या ओढीने इतका बेभान झालेला असतो की त्याला हे पण कळत नाही की आपण किती चुकीचं वागतोय, की आत्ताच वडिलांचा मृत्यू झालाय आणि आपण धावत सुटलोय त्या वेश्येला भेटण्यासाठी. जाताना मध्ये एक नदी लागते, तर तिथे एक नदी या पूर आलेला असतो नदीला, आणि नदीच्या पुराच्या पाण्यातनं एक शव, मेलेल्या व्यक्तीचं शव तिथे वाहत आलेलं असतं. आणि या बिल्व मंगल ठाकूरांना वाटतं की ही एक नावच आहे आणि ते त्या लस्ट म्हणतात किंवा ती जी कामना असते त्या बाईला उपभोग घेण्याची ती इतकी तीव्र असते की त्यांना हे पण कळत नाही की ही बोट नाहीये, पण मी एका शवावर आरूढ होतोय आणि त्या शवावर बसून ते नदी पार करतात. पुढे गेल्यानंतर तिचं जे घर असतं त्याच्या दाराला दार बंद असतं आतून, पण ती उघडेपर्यंत त्यांना त्याची धीर निघत नसतो आणि तिचं जी भिंत असते ती त्यांना ओलांडून पलीकडे जायचा ते प्रयत्न करतात. आणि तिथे त्यांना असं वाटतं दोरी आहे आणि त्या दोरीला धरून ते पुढे जातात आणि तो खरं तर साप असतो. आणि नंतर ते जेव्हा तिच्या घरी पोहोचतात तोपर्यंत ते पूर्णपणे भिजलेले असतात, बऱ्याच ठिकाणी त्यांना खरचटलेलं असतं कारण इतके धावत सुटलेले असतात, जंगलातनं प्रवास करतात वगैरे. तर जेव्हा ही बाई, तिचं नाव चिंतामणी नावाची ही वेश्या असते, खरं तर ही चिंतामणी नावाची वेश्या ही भगवत भक्त असते. म्हणजे जरी तिचा पेशा किंवा व्यवसाय हा वेश्येचा असला तरी सुद्धा तिच्या मनामध्ये खूप भक्ती असते. त्यामुळे जेव्हा बिल्वमंगल ठाकूर तिच्याकडे येतात आणि म्हणतात की मी आलोय आता, तर त्यांची ती परिस्थिती बघून ह्या बाईला खूप त्यांची कीव येते. ती म्हणते अरे तुम्ही माझ्या या हाडा मासाच्या बनलेल्या देहासाठी इतकी तुम्ही हे केली, इतके तुम्ही प्रयत्न करून माझ्यापर्यंत पोहोचलात, हेच प्रयत्न जर तुम्ही भगवंत प्राप्तीसाठी जर केले असते तर तुम्हाला भगवंतही भेटून गेले असते. जेव्हा हा एक छोटासा उपदेश हिचा ते ऐकतात चिंतामणीचा, तेव्हा बिल्व मंगल ठाकूरांचे डोळे उघडतात, त्यांना वाटतं खरंच. मग ते तिच्याकडनं तिला गुरु करतात, ते म्हणतात मी काय करू आता तूच सांग,
तर ती म्हणते की तुम्ही जा वृंदावनला जा, भगवंतांची आराधना करा, त्यांचं भजन कीर्तन करा, तिथे सेवा करा भगवंतांची, तुम्हाला भगवंत नक्की प्राप्त करेल. कारण तुमच्यामध्ये तेवढी पोटेन्सी आहे, तुमच्यावर तेवढी शक्ती आहे. मग ते जातात, जायला लागतात. आणि वृंदावनच्या मार्गस्थ असताना तेथे अजून एका ठिकाणी तिला त्यांना एक ब्राह्मण स्त्री दिसते, लग्न झालेली स्त्री असते, पण तिच्याकडे पुन्हा, कारण ही सवय त्यांची किती वर्षाची असते, त्या स्त्रीकडे ते पुन्हा आकृष्ट होतात आणि तिला इच्छा त्यांची व्यक्त करतात. आणि ती त्यांचा अपमान करते, म्हणते की मी एका ब्राह्मणाची मी पत्नी आहे, तुम्ही माझ्याविषयी असा विचार कसा करू शकतात. आणि तेव्हा बिल्वमंगल ठाकूरांना पद लक्षात येतो की अरे मी हीच पुन्हा चूक करायला चाललो होतो. त्यांच्या लक्षात येतं की मी माझ्या डोळे हे ज्या डोळ्यांनी मला हे दिसतंय यामुळे मी हे सगळं करतोय. आणि लगेच ते काय करतात, त्याच बाईची तिला पिन मागतात आणि ते स्वतः तिच्या पिनेने ते स्वतःचे डोळे फोडून घेतात की माझ्या या डोळ्यांनी मी कोणाचं दर्शनही येणार नाही बाई स्त्रीचं, आणि माझे जे इंद्रिय आहेत ते त्या स्त्रीकडे किंवा कुठल्याही चुकीच्या गोष्टीकडे आकृष्ट होणार नाहीत. आणि असं करत ते वृंदावनला जातात. आणि वृंदावनला गेल्यावर ते इतके सुंदर सुंदर भजन रचतात, इतकी मनोभावे भक्ती करतात, त्यांना बऱ्याच वेळा सुचत नाही कुठे जायचं, आंधळे झालेले असतात. तर एक छोटासा मुलगा नेहमी त्यांना मदत करत असतो की बाबा तुम्ही इथे चला, इथे बसा. ते तो त्यांना जेवण आणून देतो, कधी दूध, कधी पाणी वेगवेगळ्या, कधी ताक वगैरे असं की हे आमच्या गाई घोऱ्यातलं आहे वगैरे असं करून तो मुलगा रोज त्यांची सेवा करत असतो. आणि बिल्वमंगल ठाकूर फक्त निरंतर हरिभजन आणि हरिकीर्तनात तिथे ते मग्न असतात. आणि एक दिवस त्यांच्या लक्षात येतं की हा मुलगा नक्की कोण आहे की जो मला, मी कुठेही असो तो बरोबर तिथे पोचतो आणि मला माझ्या ठिकाणी घेऊन जातो. आणि मग त्यांचा दृष्टांत होतो त्यांना की हे स्वतः भगवंत आहे. तर त्यावेळेस हरी हे बिल्वमंगल ठाकूर एक छान लाईन म्हणतात. तर बिल्वमंगल ठाकूर या ठिकाणी म्हणतात की मुक्ती स्वयं मुकुलितांजली सेवते स्मान. म्हणजे एक जर भक्त असेल तर भक्त भक्तासाठी मुक्ती देवी जी आहे, भगवंतांच्या मुक्ती प्रदान करणारी जी मुक्ती आहे ती सुद्धा हात जोडून उभी राहू शकते. म्हणजे जे लोक मुक्तीची प्राप्ती करण्यासाठी प्रयत्न करतात त्यांच्यासाठी हा संदेश बिल्वमंगल ठाकूर देतात. सांगायचा उद्देश हाच या कथेतून की तुम्ही आधीही कितीही घृणित कार्य केलेले असेल, अजामिळासारखे असतील, बिल्वमंगल ठाकूरांसारखं असेल किंवा अजून कोणासारखं असेल, पण एकदा तुम्ही भगवंतांचा आश्रय घेतला आणि त्या तुमच्या भगवंतांचा आश्रय घेतल्यानंतर भगवंतांच्या नामस्मरणात तुम्ही जर रमलात किंवा ही भक्ती तुमच्या मनामध्ये दृढ झाली तर भगवंत स्वतः येऊन तुम्हाला त्या भक्तीमध्ये पोषण देतात आणि तुम्हाला तुमचा उद्धारही तिथे करू शकतात. त्यामुळे याला म्हटलेलं आहे की ऍक्शन फॉर्म्युला, की तुरंत लगेच आपण भक्ती मार्गाचा स्वीकार करणं आवश्यक आहे. नंतर मग हे आपण भक्ती मार्गाचा स्वीकार करायचा ठरवलंय तर हा आपण स्वीकार कसा करू शकतो. तर आपण काल पण मी तुम्हाला एक छोटस सांगितलं होतं की एबीसीडी हा एबीसीडीचा हा फॉर्म्युला आहे जीवनाचे शुद्धीकरण करण्यासाठी. ए म्हणजे असोसिएशन किंवा त्याला आपण म्हणतो भक्तांचा संघ. तर भक्तांचा संघ जर आपण नियमितपणे करू शकलो, जसं आज इतक्या लोकांपैकी आपण 50-60-70 जे लोक आज या क्लासला येऊन निरंतर हे श्रवण करत आहात, तर हे काय आहे, हा भक्तांचा संघच आहे. जे ज्यांना भगवंताविषयी निष्ठा आहे, भक्ती आहे, तेच या कार्यक्रमात रोज येऊन बसू शकतात. तर असंच आपल्या पूर्ण आयुष्यामध्ये जर आपण भगवंता भक्तांचा जर संघ करत राहिलो तर ही एक प्रोसेस झाली. नंतर दुसरी आहे की बी म्हणजे बुक रिडिंग किंवा शास्त्रांचं वाचन करणे. बी तर हे बुक रिडिंग किंवा शास्त्रांच्या वाचनाने देखील आपल्याला भगवंतांच्या बद्दलचं ज्ञान प्राप्त होऊन आपल्यामध्ये भक्तीचं बीज पेरलं जाईल. ब्रह्मांडे भ्रमिते कोण भाग्यवान जीव, गुरु कृष्ण प्रसादे पाये भक्तीलता बीज. भक्तीलतेचं बीज गुरुच्या माध्यमातून आणि अशा शास्त्रांच्या माध्यमातून आपल्या हृदयामधलं मध्ये पेरलं जाऊ शकतं. नंतर तिसरा व्यक्ती आहे सी म्हणजे चॅन्टिंग किंवा जप. जप तर हा सर्वश्रेष्ठ आहे, कारण जप केल्याने कर्माचे बीज चाळले जातात, हे आपण मागच्या वेळेसही बघितलं होतं. तर जप आणि आत्ता काय आहे, हे कलियुग आहे. तर कलियुगामध्ये जपाचं फार मोठं महत्व दिलेलं आहे. तर कसं महत्व दिलेलं आहे, तर चॅन्टिंग बद्दल एक मंत्र आहे, त्याला कली संतरण उपनिषदातला हा मंत्र आहे. तर हे म्हणतात हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, इति षोडशकम नाम्नाम कली कल्मष नाशनम नात परतरे परतरोपाय सर्व वेदेषु दृश्यते. तर हा जो हरे कृष्ण महामंत्राचा जो जप आहे, हे कलियुगातला हा एक मुख्य अंग आहे. म्हणजे प्रत्येक युगामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे हे दिलेले आहेत, धर्म युगधर्म असतात.
तर पहिला जो आहे त्रेता सॉरी सत्ययुग, तर सत्ययुगामधला युगधर्म काय आहे की भगवंतांचं आपण जंगलामध्ये किंवा याच्यामध्ये जाऊन तपश्चर्या करणे, ध्यान करणे हा त्या युगामध्ये, कारण तेव्हाच्या लोकांचं आयुष्य खूप मोठं होतं, खूप वर्ष जगायचे, त्यामुळे तितक्या वर्ष ते तपश्चर्या सुद्धा करू शकत होते आणि तो तेव्हाचा युगधर्म होता. नंतरचा त्रेतायुग जो होता, त्रेतायुगामध्ये यज्ञ करण्याचा हा त्यांचा तेव्हाचा युगधर्म होता की भगवंतांची प्राप्ती कशी करायची, तर वेगवेगळ्या प्रकारचे यज्ञ करून भगवंतांची प्राप्ती करायची. नंतर जेव्हा द्वापर युग आला, तर द्वापर युगाचा युगधर्म होता की पूजा पाठ करणे, म्हणजे विग्रह स्थापित करून त्यांची पूजा पाठ करणे. आणि नंतर आता कलियुग जेव्हा सुरू झालेला आहे, तर कलियुगाचा युगधर्म आहे की फक्त नामस्मरण करणे, तर जप करणे. तर हा नामस्मरण करणे हा एकच धर्म कलियुगामध्ये दिलेला आहे आणि तोच पुरेसा आहे, कारण आपण सगळे कलियुगातले लोक हे अल्पायुषी आहोत, जास्तीत जास्त 100 वर्ष आपण जगू शकतो. बाकीच्या ज्या विधी आहेत 3 युगांच्या, त्या करण्यासाठी आपल्याला पुरेसं साधनं किंवा पुरेसा पेशन्स आपल्यामध्ये बिलकुलच नाही. त्यामुळे आपल्यासाठी अतिशय सोप्या पद्धतीचं की फक्त तुम्ही भगवंतांचं नाम घ्या, नामस्मरण करा आणि तुम्ही भगवंतांची प्राप्ती करू शकतात. त्यामुळे हा जो सी म्हणजे चॅन्टिंग किंवा जप हा या युगासाठी सर्वश्रेष्ठ उपाय आहे. आणि नंतर चौथा जो आहे डी म्हणजे प्रसाद, म्हणजे जे आपण जे काही बनवतो ते भगवत कृपेने आपल्याला मिळालेलं आहे. जेव्हा आपण जे बनवतो ते भगवंतांना नैवेद्य दाखवून अर्पण करून मग तेव्हा जेव्हा ते प्रसाद ग्रहण करतो तेव्हा भगवंतांची कृपा आपल्यावर असते. आपण प्रसाद खाल्ल्यामुळे आपण जास्तीत जास्त वेळ आपण सत्व गुणामध्ये स्थित होण्याचा आपण प्रयत्न करतो, म्हणजे स्थित असतो जप प्रसाद घेतल्यामुळे. त्यामुळे आपण हा ए बी सी डी या चारही गोष्टी आपण केल्या पाहिजे, जेणेकरून आपल्याला जीवनाचे आपले शुद्धीकरण होऊ शकेल. तर जसं सांगितलं की हरे कृष्ण महामंत्र जो आहे हाच या कलियुगासाठी कलिसंतरण उपनिषदामध्ये सुद्धा या मंत्राचं महत्व दिलेलं आहे. आणि हाच मंत्र का, तर एवढ्यासाठीच की आपल्या वेदांमध्ये शास्त्रांमध्ये सुद्धा याच मंत्राबद्दल आपल्याला सांगितलेलं आहे की हा मंत्र आपण उच्चारला पाहिजे. त्यामुळे हा मंत्र आपण नेहमी सतत याच भजन कीर्तन केलं पाहिजे. आता आपण बघूया कर्माचे प्रकार. एक मिनिट, तर इथे परत एक पोल आहे, खूप सुंदर आहे, सोपा आहे, अतिशय सोपा पोल आहे, तर तो देते एकदा आणि आपण त्याचे उत्तर द्या. अतिशय सोपा प्रश्न आहे, सगळे प्रश्न सगळे ऑप्शन्स वाचून मगच उत्तर द्या. हे पोल घेण्यामागचा उद्देश हाच आहे की आम्ही जे बोलत आहोत कारण आम्हाला सगळेजण दिसत नाहीत, तर सगळ्यांचं लक्ष आहे का नाही, किती जण बघत आहात, किंवा आम्ही जे म्हणतोय ते तुम्हाला पटतंय का नाही. तर जप ही बरोबर आहे, जप बरेच जण जप पण म्हणतात ते. हा, काही थोडे थोडके जण भक्तांचा संघ म्हणतात ते, प्रसाद म्हणतात ते, आणि जास्तीत जास्त लोक म्हणतात ते वरील सर्व. तर नक्कीच आपली चेतना शुद्धी करण्याची प्रक्रिया म्हणजे ह्या चारही गोष्टी आहेत, ए बी सी डी, असोसिएशन, बुक रिडिंग, चॅन्टिंग आणि डायट. आणि त्याच्यापैकी जप हा सर्वश्रेष्ठ आहे आपण तेही म्हटलं, पण या चारही गोष्टी सुद्धा आपल्याला करायला हव्या. म्हणजे फक्त जप जरी केला आणि भक्तांचा संघ नाही केला तरी त्या जपामध्ये थोड्या दिवसांनी आपल्याला रुची राहत नाही. त्यामुळे जेव्हा आपण भक्तांचा संघ करतो तेव्हा जप करण्यामध्ये आपल्याला रुची निर्माण होते. जेव्हा आपण प्रसाद ग्रहण करतो तेव्हा संघ करण्याची आणि जप करण्याची जी इच्छा असते ती मेंटेन राहते, कारण आपण सत्वगुणात राहतो. आणि जेव्हा आपण शास्त्र वाचतो तेव्हा जे काही आपण भक्तांचा संघ करतो आहोत आणि किंवा जे जप करतोय तो का करायला पाहिजे, भगवंतच का श्रेष्ठ आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती आणि ज्ञान आपल्याला शास्त्रातून होतो. त्यामुळे या चारही गोष्टी करायच्या आहे, पण त्यातल्या त्यात बाकीच्या 3 नाही जमल्या तरी आपण अगदी एकटं जरी घरी असलो किंवा आपल्याला शक्य नसलं, जसं आता कोरोनामुळे जर आपण असं बघितलं की आपल्याला कधी नाही जाता येते, लोकांमध्ये मिक्स नाही होता येते, असोसिएशन मिळत नाहीये, बाहेर मंदिरात जाऊन प्रसाद घेता येत नाही, आपण घरी तर बनवतोच, पण कमीत कमी आपण नाम जप तरी सतत आपण भगवंतांचा करायला पाहिजे. आता आपण बघूयात कर्माचे प्रकार. 3 प्रकार आहेत, कर्म, विकर्म आणि अकर्म.
आणि तसेच सामूहिक कर्म, संचित कर्म, प्रारब्ध कर्म हे देखील आपण थोडक्यात बघूया. तर कर्म म्हणजे काय? आपण इतका वेळ म्हणतोय कर्म कर्म कर्म, तर नक्की कर्म म्हणजे काय? तर कर्म म्हणजे जे कोणतंही आपण कार्य करतो किंवा कृती करतो, पण हे कार्य किंवा कृती कसं असलं पाहिजे? तर शास्त्राप्रमाणे, जे शास्त्रात म्हटलेलं आहे त्याप्रमाणे जर आपण कार्य किंवा कृती करत असू तर त्याला कर्म म्हटलं जातं. तर उदाहरणार्थ खालच्या ज्यात दाखवलंय की काही पोलीस संरक्षण करतात किंवा आपण आपल्या म्हणतो की आपले जे देशाचे जे सैनिक आहेत ते देशाचं रक्षण करतात, किंवा अगदी साधं उदाहरण म्हणजे रोज दैनंदिन जीवनात एक आई आपल्या मुलाची किंवा पतीची, आपल्या संसारातल्या प्रत्येक फॅमिलीमधल्या प्रत्येकाची काळजी घेते, किंवा एखादा पती एखादा व्यक्ती ऑफिसमध्ये जाऊन त्याचं कर्म करतो म्हणजे काम करतोय कार्य करतोय. तर ह्या सगळ्याच गोष्टी काय आहेत? तर हे याला कर्म म्हटलं जातं. आणि असं म्हणतात की प्रत्येक कार्याचा परिणाम हा असतो, तुम्ही कुठलंही कर्म करा त्याचा काहीतरी परिणाम आपल्याला मिळतो. विना परिणामाचा आपण कुठलंही कार्य करत नाही. आणि जेव्हा कुठलंही कर्म केलं जातं त्या कर्माचा जो परिणाम आहे तो कोणाला तरी हा भोगावा लागतो. आणि आपण जी काही कार्य करतो किंवा ते कार्य चांगलं असू शकतं किंवा वाईट असू शकतो. जर आपण चांगलं कर्म केलं तर चांगल्या प्रकारचं फळ मिळतं, जर आपण वाईट कर्म केलं तर आपल्याला वाईट प्रकारचं फळ मिळतं. मग या कर्मामध्ये आणि हे आपण जे म्हटलंय अकर्म, मग अकर्म म्हणजे नक्की काय? तर अकर्म म्हणजे अशी जी कार्य आहे किंवा अशी जे कृती आपण करतोय की ज्यामुळे कर्माचं फळ प्राप्त होत नाही. जे आपण म्हटलंय की भक्ती केल्याने कर्माचं बीज जाळलं जातं आणि फळ मिळत नाही, तर हे फळ मग ते चांगलं असू देत किंवा वाईट असू देत, आपल्याला भक्ती केल्याने अकर्म केल्याने कुठल्याही कर्माच्या फळामध्ये आसक्त व्हावं लागत नाही. किंवा फळ भगवंत म्हणतात ना अर्जुनाला की तू फक्त कर्म कर, फळाची आशा सोडून दे, माझ्यावर सोड. तर हे जे कर्म आहे की भगवंत जे म्हणतात ते भगवंतांना जे आवडेल ते काम करणं म्हणजे त्याला म्हणतात अकर्म. आणि या अकर्मासाठी कुठलीही प्रतिक्रिया आपल्याला भोगावी लागत नाही. ही अशी कार्य असतात की जी मनुष्याला जन्म मृत्यूच्या चक्रातून बाहेर पडतात. कारण काय? कर्म त्याची फळच जाळली जातात, त्याची बीजच जाळलं जातं म्हटल्यावर काही उरलंच नाही कर्माचे बीज, तर आपल्याला पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. आपण भगवत धामात जाण्यासाठी आपण पात्र होऊन जातो. आणि नक्कीच ही जी कार्य आहे ती भगवंतांच्या आनंद प्रत्यर्थ केली जातात. जसं या उजवीकडच्या चित्रामध्ये दाखवलेलं आहे की अर्जुनाने एवढं मोठं युद्ध केलं महाभारताचं, इतक्या लोकांना मारलं, इतक्या लोकांना प्राण गमवावे लागले त्या युद्धामध्ये अर्जुनाच्या हातून, पण तरी सुद्धा कारण हे प्रत्येक गोष्ट भगवंतांच्या आज्ञेनुसार होत होती. भगवंत म्हणाले तू कर, मी तुला सांगतोय तू कर. जेव्हा भगवंतांची परमिशन, भगवंतांची त्याच्यामध्ये त्यांची इच्छा त्याच्यामध्ये असते तेव्हा त्या कर्माचं फळ आपल्याला भोगावं लागत नाही. अजून एक सर्वसाधारण उदाहरण आपण म्हणतो अन्नदान सेवा. जसं आता त्या काकू म्हणाले, वर्षा काकू माताजी म्हणाल्या की त्यांना अन्नदान सेवेची गोडी लागली, त्यांना महत्व कळलं की अन्नदान किती महत्वाचं आहे. तर तसंच जेव्हा हे अन्नदान केलं जातं ते सुद्धा एक कर्म आहे, आणि कारण हे चांगलं कर्म आहे त्यामुळे या अन्नदान सेवेचं चांगलं फळ आपल्याला नक्कीच मिळतं. आणि फळ चांगलं असो किंवा वाईट असो ते फळ भोगण्यासाठी आपल्याला पुन्हा जन्म घ्यावा लागतो. म्हणजे जरी आपण अन्नदान करू नये का, तर आपला मुद्दा हा नाही की अन्नदान करू नये. फक्त एक बाजू आपण ही मानतोय की जर अन्नदानासारखी श्रेष्ठ सेवा जरी केली तरी सुद्धा कारण ते चांगलं कर्म आहे त्याच्यामुळे चांगल्या कर्माचं चांगलं फळ भोगण्यासाठी चांगलं फळ चाखण्यासाठी आपल्याला पुन्हा म्हणजे या जन्मात मृत्यू झाल्यानंतर पुन्हा जन्म आपल्याला घ्यावा लागतो. मग पण आपल्याला हे काम तर करायचं. जर सगळ्यांनी असा विचार केला की मी अन्नदान करणारच नाही तर मग ते पण चुकीचं आहे. त्याच्यामुळे मग अन्नदान आपण करायची आहे पण कशी करायची आहे? म्हणजे आता जसं वर्षा काकू म्हणाल्या होत्या की मी अन्नदान रोज करते, पण मग आपण अन्नदान कसं करू शकतो? आपल्याला माहिती आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये भगवंतांना आपल्याला त्यांचा वाटा द्यायचा आहे, किंवा आपण जे काही कार्य करतोय ते भगवंतांना अर्पण करायचं आहे. भगवंत स्वतः काही घेत नाही, ते आपण जेवढं देतो त्याच्यापेक्षा दुप्पट आपल्याला परत करत असतात. मग भगवंत म्हणतात तुम्हाला 1 रुपया दे मी तुला 100 रुपये देतो, बरोबर? तर मग कसं आपण जे काही बनवतो, जे तुम्हाला अन्नदान करायचंय ते छोट्या प्रमाणात असेल, एक पोळी असेल किंवा 100 लोकांना अन्नदान करत असाल, फक्त आपल्याला एकच काम करायचंय की त्याचा आधी आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे,
भगवंतांना अर्पण करायचंय आणि मग जो प्रसाद बनतोय त्या प्रसादाचं वितरण आपण करायचंय. मग तुमच्या दाराशी कोणी येऊ देत किंवा तुम्ही बाहेर जाऊन अन्नदान करू देत किंवा तुम्ही अजून कुठल्याही पद्धतीने तुम्ही करत असाल. आता हे एक उदाहरण झालं. असं कुठलंही उदाहरण की जिथे तुम्हाला कर आणि त्याच्या मागे अजून एक की हे केल्याने मला मुक्ती मिळणार आहे म्हणून मी हे करतोय तर ते सुद्धा पुन्हा काय झालं कर्म निर्माण झालं की तुम्ही आशा केली त्या फळाची. भगवंत म्हणतात फळाची आशा करू नको. तुम्ही अन्नदान करत आहात अन्नदान करा कुठलीही आशा की याच्याने मला काहीतरी मिळणार आहे मला माझा जास्ती पुण्य संचय वाढणार आहे या इच्छेने जरी तुम्ही ते कर्म केलं तरी ते कर्म काय होतं तुम्हाला चांगलं कर्म म्हणून त्याचं फळ पुन्हा भोगावं लागतं. त्यामुळे आपल्याला कुठलंही कार्य करताना ते कार्य अकर्म या भावनेनेच करायचं म्हणजे आपल्याला कुठलीही अहैतुकी हे काम करायचं मला कुठलाही हेतू त्याच्या मागे नाही फक्त भगवंतांची सेवा म्हणून आपण हे काम केलं तर मग त्याच्या आपल्याला फळाच्या मध्ये गुंतून पडावं लागत नाही. तर तसंच आपण बघितलं की अकर्म म्हणजे जे भगवंतांना आवडेल ते मग त्याच्या विरुद्ध पण आहे विकर्म जे आपण खूप बघतो की खूप लोक वाईट कामं करतात. भगवद्गीतेत इतका छान श्लोक आहे की कर्मण यपि बोद्धव्यम बोद्धव्यम च विकर्मणा अकर्मणश्च बोद्धव्यम गहना कर्मणो गती. कर्माच्या गती फार गहन आहेत कर्माच्या गुंतागुंती समजणे अत्यंत कठीण आहे. कुठलं कर्म खरंच केल्याने मला फळ भोगावं लागेल किंवा नाही भोगावं लागणार हे समजणं फार कठीण आहे. म्हणूनच मनुष्याने कर्म काय आहे विकर्म काय आहे अकर्म काय जे या कर्माचे वेगवेगळे जे प्रकार आहेत आणि प्रत्येकाच्या मागे रूल्स काय आहेत किंवा आपण कुठल्या पद्धतीने कर्म केलं पाहिजे हे सगळ्या गोष्टींचं जाणलं पाहिजे आणि या सगळ्याचं ज्ञान आपल्याला भगवद्गीतेमध्ये मिळत असतं. त्यामुळे विकर्म म्हणजे नक्की काय मग आता तर मग जे विकर्म म्हणजे जे चुकीचं कर्म आहे मग हे चुकीचं कर्म म्हणजे काय निसर्गाच्या नियमाविरुद्ध केलेले कार्य किंवा प्रत्येक कार्य जे वैदिक शास्त्राच्या आदेशाविरुद्ध केलेले आता याच्यात म्हणजे खूप समजायची गरजच नाहीये. जे कार्य चुकीचं आहे एखाद्याची हत्या करणे चोरी करणे लुबाडणे खोटं बोलणे दुसऱ्यांचा द्वेष करणे मत्सर करणे हेवे दावे करणे या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा सगळ्या गोष्टी विकर्मामध्ये मोडतात ज्यामुळे कोणाचं तरी नुकसान होणार आहे आर्थिक असेल मानसिक असेल सामाजिक नुकसान असेल अशा प्रकारचं जेव्हा नुकसान कुठल्या गोष्टीचं केलं जातं वैयक्तिक असेल तरी त्या प्रत्येक कर्माला आपण विकर्म म्हणतो. आता आपण बघूया सामूहिक कर्म याच्यामध्ये शोकांतिका आपत्ती की ज्या अत्यंत क्रूरपणे आणि अचानक येतात उदाहरणार्थ विमानाला अचानक आग लागली आणि त्याच्यात असणारे अनेक लोक त्याच्यात त्या आगीच्या बक्षस्थानी पडले किंवा त्याच्यामध्ये त्यांना त्रास झाला. तसंच नैसर्गिक आपत्ती सुनामी आली किंवा पावसाळ्यामध्ये अचानक दरडी कोसळली किंवा अचानक हिमकडा कोसळला वगैरे अशा ज्या गोष्टी असतात किंवा भूकंप झाला किंवा अतिवृष्टी झाली वगैरे तसंच अचानक साथीचे रोग आले तर यासारख्या गोष्टी ज्या आहेत या सामूहिक कर्मामध्ये नैसर्गिक आपत्ती देखील त्याच्यामध्ये येते. आणि अजून एक दुसरा कर्माचा प्रकार की आता ह्या आपण नकारात्मक बाबी बघितल्या परंतु सकारात्मक मध्ये काही कंपन्यांना अचानक फायदा होतो त्या कंपनीमध्ये काम करणाऱ्या काही लोकांना खूप फायदा होतो कंपनी त्यांना विशेष बोनस वगैरे देते तर हे देखील एक प्रकारचा सामूहिक कर्मच आहे. आता आपण बघूया संचित कर्म. संचित कर्म म्हणजे काय की आतापर्यंत साठलेले कर्म हा अगदी सरळ त्याची व्याख्या आहे. कारण आतापर्यंत साठलेलं म्हणजे काय तर यापूर्वी प्रत्येकाचे अनेकानेक मनुष्य योनीमध्ये जन्म होऊन गेले अनादिआदि कालापासून त्यामुळे या सगळ्या याच्यामध्ये साठलेलं जे कर्म आहे हे म्हणजे संचित कर्म आणि हे आपल्या खात्यावर जमा आहे. म्हणजे प्रत्येक जन्मामध्ये याच आता या संचित कर्मामध्ये काही कर्माची फळं लगेचच मिळतात काही कर्माची फळं उशिरा मिळतात. जसं आपण आधी उदाहरण बघितलं दशरथ महाराजांचं काही म्हणजे त्याच जन्मात त्यांना त्याचं फळ मिळालं परंतु धृतराष्ट्राला 50 जन्मानंतर मिळालं. तसंच त्या काही कर्म असतात जसं एखाद्याने चोरी केली तर काही तासात पोलीस त्याला पकडून घेऊन जातात एखाद्याने 6 महिने अभ्यास नाही केला तर परीक्षेमध्ये त्याला त्याच्यानंतरचा रिझल्ट येतो 2 महिने तेव्हा त्याला त्रास होतो. एखाद्याने जेवण चुकीच्या पद्धतीने केलं तर 8-10 तासांत दुसऱ्या दिवशी त्याला त्याचा त्रास भोगावा लागतो. तर या पद्धतीने आणि म्हणजे थोडक्यात एकूण आतापर्यंत साठलेलं कर्म जे आहे प्रत्येकाच्या खात्यावरती ते म्हणजे संचित कर्म. त्यानंतर येतं प्रारब्ध कर्म.
तर प्रारब्ध कर्म याच्या फळ आणि प्रतिक्रिया त्याच्यामध्ये आनंद पण असतं, दुःख पण असतं. तर थोडक्यात संचित कर्माचा एक भाग किंवा एक एखादा विशिष्ट भाग की जो या आयुष्यात आपल्याला भोगावा लागतो ते म्हणजे प्रारब्ध. आणि भगवंताच्या कृपेने जे काही संचित कर्म आहेत, जे काही बीज यापूर्वी आपल्या नावावरती जमा आहेत, तर जर आपण हरिनाम घेतलं, भगवंताला शरण गेलो आणि त्यांच्या कृपेमुळे काही जी कर्माची बीज आहेत ही अंकुरित होत नाहीत, म्हणजे भगवंत आपल्यावरती कृपा करतात आणि ते जे कर्म आपण जे त्याची फळं जी आपल्याला भोगायची असतात तर ते काढून टाकतात. तसंच हे प्रारब्ध कर्म जो आहे हा संक्षिप्तपणे म्हणजे आपल्या आयुष्याचा साचा ठरवतो की हा व्यक्ती कसा असेल वगैरे, त्याचा स्वभाव किंवा त्याचे नातेवाईक किंवा त्याचं नशीब ज्याला म्हणतो ते, नंतर त्याचं मित्रपरिवार किंवा त्याच्या आयुष्यात घडणाऱ्या महत्वाच्या गोष्टी, तसंच त्याला कुठल्या यातना भोगाव्या लागतील, त्याला कुठल्या गोष्टी सुखकारक असतील आणि कुठली कर्माची बीज अंकुरित या आयुष्यामध्ये होणार आहेत आणि त्याला त्याचं फळ भोगायचं आहे. तर थोडक्यात मागच्या आयुष्यातील कर्माचे परिणाम आपल्याला या आयुष्यात भोगावे लागतात. आता पहिला जो याच्यातला मुद्दा आहे संचित कर्माचा एक भाग जो या आयुष्यात भोगावा लागतो, त्याचं एक साधं उदाहरण म्हणजे जेव्हा आपण पोळी लाटतो तेव्हा परातीमध्ये भरपूर पीठ घेतो, तर हे पीठ म्हणजे संचित कर्म असं गृहीत धरा. एक त्याचं म्हणजे उदाहरण देतोय मी. आणि जेव्हा आपण पोळी लाटतो तेव्हा या पिठातला काही पिठाचा आपण एक गोळा घेऊन त्याची पोळी भाजतो आणि ते आपण अन्न म्हणून खातो एक एक करून. तर या प्रकारे संचित कर्म हे खूप आहे आणि एकदम सगळं संचित कर्म एकाच आयुष्यामध्ये भोगावं लागत नाही किंवा भोगावं लागतही असेल तर ते माहीत नाही, कारण त्याचे नियम अतिशय उत्कृष्ट नियम आहेत, भगवंत स्वतः भगवद्गीतेत सांगतात. थोडक्यात संचित कर्म जे आहे हे खूप मोठ्या प्रमाणात असतं आणि थोडा थोडा त्याचा भाग आपल्याकडे प्रत्येक आयुष्यामध्ये येऊन तो आपल्याला भोगावा लागतो. तर म्हणून ही सगळी कर्म किंवा जे काय आपण भोगतो आहोत या सगळ्यापासून आपल्याला जर सुटका हवी असेल, शुद्धीकरण हवं असेल, तर या सगळ्या शुद्धीकरणाच्या प्रक्रिया आहेत. जप करायचं आहे, प्रसाद ग्रहण करायचं आहे, तुलसी पूजनाचं खूप महत्व आहे. तुलसी पूजनाचं रोज तुलसीला पाणी घालून आरती करून प्रदक्षिणा घातली की आपल्याला कर्मा कितीतरी कर्मांचं आपल्याला फळ त्याच्यातनं आपल्याला कर्म नाहीशे होऊन जातात. पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, गंगा स्नान वगैरे, नंतर शास्त्रांचा अभ्यास करणे आणि संघ करणे, या सगळ्या गोष्टी ज्या आपण आधी ABCD बघितलं त्याच्यानुसार जर आपण हे करत राहिलो तर इतके जे प्रकार आपण कर्माचे बघितले, इतक्या ज्या गोष्टी आपल्या साठवून ठेवलेल्या आहेत, माहिती नाही किती जन्मांपासून आपण हे सगळं साठवून ठेवलेलं आहे, आपल्याकडे त्याचा काहीच लेखाजोखा नाही, पण आपण ते भोगतोय कधी ना कधी. आपल्याला लागतं की अरे एखाद्या व्यक्तीला असं वाटतं की मी खूप कुरूप आहे, म्हणजे असतो एखादा व्यक्ती कुरूप असतो, एखादा व्यक्ती अधू असतो, कोणी मानसिकरित्या कोणी शारीरिकरित्या अधू असू शकतो, एखादा व्यक्ती खूप श्रीमंत असू शकतो, एखादा व्यक्ती खूप सुंदर असू शकतो. तर हे सगळं जे काही आपल्याला मिळालेलं आहे हे आपण म्हणतो हे माझं प्रारब्ध आहे म्हणून मी हे सगळं भोगतोय की माझ्या नशिबात हे आलेलं आहे. हे काय आहे तर हे आपल्या पूर्वजन्मींचं संचित कर्म आहे जे प्रारब्ध म्हणून आपल्याला वाढून दिलेलं आहे आणि ते आपल्याला भोगायचंय. तर या सगळ्यातनं सुटका आणि सगळ्या कर्मांची आधीची जे संचित आहे ते सुद्धा कर्म नाहीसे करण्यासाठी आपण शुद्धी करण्याची प्रक्रिया म्हणजे सगळ्यात महत्वाचं आपण जप करू शकतो. तर जसं काल आपण सांगितलं होतं की आणि हा परत आपण तोच श्लोक एकदा लिहिलेला आहे ऍज अ समरी सगळ्या गोष्टीची की अकाम सर्व काम वा मोक्ष काम उदारदी तीव्रेण भक्ती योगेन यजेत पुरुष परम. तर तुमची इच्छा असेल इच्छा नसेल म्हणजे काहीतरी इच्छा पुरत सर तुम्ही भगवंतांना शरण जात असाल किंवा अतिशय अहैतुकी तुम्ही भगवंतांना शरण जात असाल, तुम्हाला मोक्षप्राप्तीची इच्छा असेल किंवा भक्तीची इच्छा असेल, कुठल्याही इच्छेने किंवा विना इच्छेने तुम्ही काय करायचं, आपण सगळ्यांनी काय करायचं तर फक्त भगवंतांना शरण जाऊन भगवंतांची भक्तिमय सेवा पूजा करायची आहे. हेच फक्त आजच्या पूर्ण सेशनचं आपल्याला समरी आहे. एक छोटासा अभंग सांगतो तुकाराम महाराजांनी दिलेला. बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल करावा विठ्ठल जीव भाव. तर म्हणून इथे जे आहे सर्व भावे परम पुरुष भगवंतांची उपासना केली पाहिजे हे तुकाराम महाराजांनी देखील त्यांच्या अभंगात सांगितलं. तर मग आज आपण ठरल्याप्रमाणे 2-3 मिनिटं आपण
जप करूया. व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओच्या सोबत आपण जाऊया. प्रभुपादांच्या आवाजातला व्हिडिओ आहे, त्यांचा ओरिजिनल आवाज आहे प्रभुपादांचा, ज्यांनी इस्कॉनची स्थापना केली. तर त्यांच्या आवाजातला व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ मी लावते आणि आपण जप करूया. सगळ्यांनी हात जोडून किंवा डोळे बंद करून हा जप करायला हरकत नाही. त्यानंतर श्लोक म्हणणार आहे. See what's making meal time more exciting. Guess taste. दोन मिनिटं ऍड सर. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आपण आता प्रश्न उत्तरांच्या आधी काल आपण म्हणजे ठरल्याप्रमाणे भगवद्गीतेच्या अध्यायाचं आपण पठन करणार आहोत. ऍक्च्युली मला वाटतं मधुरा काकू होत्या, आहेत का? कर्मयोगाचं त्या पठन करणार होत्या. हो हो हो. हा सुरुवात करू.
सगळ्यांनी नमस्कार. थँक्यू सो मच. तुम्ही आमच्यासाठी एवढं म्हणून दाखवताय करताय, खूप छान नाही. खरं भक्ती भक्तीचं वातावरण निर्माण झालंय तर 12 वाजता चालला असता तुमच्या म्हणण्याप्रमाणे. आपल्याला अजून बऱ्याच वेळा चान्स मिळेल करायला. सुरुवातीला ध्यान श्लोक आहे. यम ब्रह्मा वरुणेंद्र रुद्र मरुतः स्तुन्वन्ति दिव्यैस्तवैः वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैः गायन्ति यं सामगाः ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुःसुरासुरगणा देवाय तस्मै नमः देवाय तस्मै नमः. श्रीभगवानुवाच कर्मजं बुद्धियुक्ता हि फलं त्यक्त्वा मनीषिणः जन्मबन्धविनिर्मुक्ता पदं गच्छन्त्यनामयं विहाय कामान्य सर्वान् पुमांश्चरति निःस्पृहः निर्ममो निरहङ्कारः स शान्तिमधिगच्छति न कर्मणामनारम्भान् नैष्कर्म्यं पुरुषोऽश्नुते न च संन्यसनादेव सिद्धिं समधिगच्छति न हि कश्चित् क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत् कार्यते यवशः कर्म सर्वः प्रकृतिजैर्गुणैः कर्मेन्द्रियाणि संयम्य यास्ते मनसा स्मरन् इन्द्रियार्थान् विमूढात्मान् मिथ्याचारस्य उच्यते अधिष्ठानं तथा कर्ता करणं च पृथग्विधं विविधाश्च पृथक् चेष्टा दैवं चैवात्र पञ्चमम् नियतं सङ्गरहितं मरागद्वेषतकृतम् अफलप्रेस्तुना कर्म यत्तत् सात्विकमुच्यते यत्तु कामेस्तुना कर्म साहङ्कारेण वा पुनः क्रियते बहुलायासं तत्राजसमुदारुतम् अनुबन्धं क्षयं हिंसा अनवेक्ष च पौरुषम् मोहादारभ्यते कर्म यत्तत्तामसमुच्यते उद्धरेदात्मनात्मानं नात्मानमवसादयेत् आत्मैव यात्मनो बन्धुरात्मैव रिपुरात्मनः मुक्तसङ्गो नहं वादी धृत्युत्साहसमन्वितः सिद्धसिद्ध्यो निर्विकारः स कर्ता सात्विक उच्यते अन्नात् भवन्ति भूतानि पर्जन्यादन्न सम्भवः यज्ञात् भवति पर्जन्यो यज्ञः कर्म समुद्भवः कर्म ब्रह्मोद्भवं विद्धि ब्रह्माक्षरसमुद्भवं तस्मात् सर्वगतं ब्रह्म नित्यं यज्ञे प्रतिष्ठितं यस्विन्द्रियाणि मनसा नियम्यारभतेऽर्जुन कर्मेन्द्रियैः कर्मयोगमसक्तस्य विशिष्यते कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलभेतुर्भूमा ते सङ्गोऽस्तकर्मणि योगस्थ कुरु कर्माणि सङ्गं त्यक्त्वा धनञ्जय सिद्ध्यसिद्ध्यो समो भूत्वा समत्वं योग उच्यते बुद्धियुक्तो जहातीह उभे सुकृत दुष्कृते तस्मात् योगाय युज्यस्व योगः कर्मसु कौशलम् यत्तः प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वमिदं ततं स्वकर्मणा तमभ्यर्च सिद्धिं विन्दति मानवः तस्मादसक्तः सततं कार्यं कर्म समाचर असक्तो ह्याचरन् कर्म परमाप्नोति पुरुषः कर्मण्येव हि संसिद्धिमास्तिका जनकादयः लोकसङ्ग्रहमेवापि सम्पश्यन् कर्तुमर्हसि यद्यदाचरति श्रेष्ठ तत्तदेवेतरो जनः स यत्प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते सक्तः कर्मण्यविद्वांसो यथा कुर्वन्ति भारत कुर्याद्विद्वांस्तथा सक्तश्चिकीर्षुर्लोकसङ्ग्रहम्
मयि सर्वाणि कर्माणि सन्नस्य अध्यात्मचेतसा निराशिर्निर्ममो भूत्वा युद्धस्व विगतच्वरः कर्मण्यकर्मयः पश्चेत कर्मणि च कर्मयः स बुद्धिमान् मनुष्येषु संयुक्तः कुरुष्ण कर्म कृत् त्यक्त्वा कर्मफलासङ्गं त्यत् नित्यतृप्तो निराश्रयः कर्मण्यभिप्रवृत्तोऽपि नैव किञ्चित् करोति सः निराशिर्यत चित्तात्मा त्यक्त सर्वपरिग्रह शारीरं केवलं कर्म कुर्वन्नप्नोति किल्बिषं गतसङ्गस्य मुक्तस्य ज्ञानावस्थित चेतसः यज्ञयाचरतः कर्म समग्रं प्रविलीयते ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे कर्मयोगश्लोकसङ्ग्रहः ॐ हरि ओं तत्सत् धन्यवाद. खूप छान वाटलं, एकदम वातावरण भक्तिमय पवित्र होऊन गेलं. थँक्यू सो मच. थँक्यू. तर आता आपण प्रश्न उत्तरांकडे वळूया. व्हिडिओ ऑन करायला हरकत नाही, सगळ्यांनी व्हिडिओ ऑन करा थोडा वेळ. थोडा म्हणजे छान वाटतं सगळ्यांना बघितलं की. असतील काही प्रश्न तर विचारा. तसा कर्म हा खूप अभ्यासाचा टॉपिक आहे, म्हणजे एका सेशनने फारस काही म्हणजे समजतं, पण त्याच्यात खूप गुंतागुंती आहे. त्याच्यामुळे खूप डिटेलमध्ये आपण जेव्हा भगवद्गीता व्यवस्थित अध्ययन करू तेव्हाच ते खूप डिटेलमध्ये आणि छान पद्धतीने समजू शकतं. पण तरी त्यातल्या त्यात काही प्रश्न असतील तर विचारू शकतं. एक प्रश्न विचारू का छोटासा? मगाशी जेव्हा चालू होत सेशन तेव्हा विकसित चेतना असं एक शब्द येऊन गेला, त्याचा जरा विस्तार करून सांगाल का? विकसित चेतना म्हणजे आपली चेतना ही प्राण्यांपेक्षा जास्त विकसित आहे, कुठल्याही दुसऱ्या योनीपेक्षा जास्त विकसित आहे. जसं आपण म्हटलं की आपली बुद्धी पण आपल्याला भगवंतांनी इतरांपेक्षा जास्ती चांगल्या विकसित बुद्धी दिलेली आहे, तशी चेतना सुद्धा. की म्हणजे आपण म्हणतो ना की मी कोण आहे, आपल्याला जाणवतो जास्ती की माझा, किंवा आपण म्हणतो की आपला अहंकारही खूप मोठा असतो की मलाच कसं वाईट म्हटलं, मलाच कसं चुकीचं बोलले. तर या सगळ्या गोष्टींना आपल्या या विकसित चेतनेमुळे होतात. कारण एखाद्या कुत्र्याला समजा कोणी लाथ मारली तर तो प्रोटेक्ट करण्यासाठी तो पलटून चावतो, पण त्याच्यामधला अहंकार त्याला हे सांगत नाही की अरे मला कशी लाथ मारू शकतो, मी कोण, तुझ्यापेक्षा कमी आहे का, असं तेव्हा कुत्र्याला वाटत नाही, तो बिचारा घाबरून पळून जातो. असं कुठल्याही प्राण्याचं असतं. पण आपली जी चेतना आहे ही जास्त विकसित आहे, त्याच्यामुळे जसं आपण म्हटलं की त्यामुळे आपली निर्णय घेण्याची क्षमता पण वाढलेली आहे, बुद्धी वाढलेली आहे, निर्णय घेण्याची क्षमता वाढली आणि म्हणून जबाबदारी पण वाढलेली. की म्हणून आपण या मनुष्य जन्माचं सार्थक करू शकतो. जे आपण एखाद्या प्राण्याला सांगितलं की तू बैस आणि कृष्ण नावाचा जप कर, तो प्राणी नाही करू शकत. किंवा त्याला म्हटलं चल मंदिरात तुला घेऊन जातो आपण सकाळची मंगल आरती करून येऊ, तो प्राणी नाही येऊ शकत. म्हणजे त्याची ती इच्छा जागृत नाही होत, पण ती इच्छा आपल्यामध्ये जागृत होऊ शकते. कारण आपल्याला ही चेतना अशी आहे की आपण सांगू शकतो की ह्या जन्मातूनच मला आता भगवद्धामातच परत जायचं, आता मला पुन्हा कुठल्या दुसऱ्या परत जन्म घेऊन, कारण माहिती नाही पुढचा जन्म आपल्याला मनुष्याचाच मिळेल का नाही. हे आपल्या सगळे जे आपण म्हणतो संचित कर्म, आता नवीन जे कर्म आपण घडवतोय या जन्मात त्याच्यावरनं देखील, त्याच्यामुळे पुढचा जन्म मनुष्याचा मिळेल का नाही हे नाही सांगू शकत. म्हणून आपण म्हणतो की याच जन्मात हाच आपला शेवटचाच जन्म असू देत आणि आपण डायरेक्ट भगवद्धामातच जाऊ देत. म्हणून ती विकसित चेतनेचा आपण पुरेपूर उपयोग करून घ्यायचा आहे. अकर्म आणि विकर्म, मला एक प्रश्न विचारायचा. अकर्म आणि विकर्म याचं थोडस विश्लेषण करायला अगोदर उदाहरण वगैरे देऊन कर्म म्हणजे कर्माचे प्रकार असतात. कर्माचे तीन प्रकार आहेत. जेव्हा आपण आपल्या स्वार्थासाठी काही काम करतोय,
म्हणजे जसं नोकरी करतोय आपण, पण नोकरी फक्त कर्तव्य म्हणून नाही करत आहे तर त्याच्यातनं मला पैसा मिळणार आहे, किंवा एक नोकरी करून सुद्धा पुन्हा आपण काहीतरी दुसरा अजून एक्स्ट्राचा व्यवसाय पार्ट टाइम जॉब अजून शोधतो का, तर मला जास्ती पैसा हवाय, म्हणजे मला काहीतरी हवं आहे जेव्हा या दृष्टी मोबदला किंवा ज्याच्यातनं मला जास्ती माझ्या आनंदासाठी म्हणा किंवा माझ्या प्रगतीसाठी म्हणा किंवा मला मी पण जेव्हा ज्यासाठी मला काहीतरी पाहिजे आहे याच्यातनं, हे जेव्हा आपण करतो तेव्हा त्याला सकाम कर्म म्हणतात. म्हणजे ज्याला आपण जनरली कर्म म्हणतो ते जनरली सगळे कर्म तसेच असते की याच्यातनं मला काहीतरी मिळत आहे. बरोबर, विकर्म ते आहे की जे आपण शास्त्राला विरुद्ध जाऊन करतोय, जस कोणाचा द्वेष करणे हे विकर्मच आहे, म्हणजे कोणाविषयी निंदा करणे, प्राणी हत्या करणे किती मोठं कृत्य आहे की हे शास्त्रात कुठेही म्हटलेलं नाहीये की तुम्ही स्वतःच उदर प्राण्यांचं हत्या करून त्यांचं मांस भक्षण करून तुम्ही तुमचं उदर भरा, तर प्राणी हत्या करणे किंवा चोरी करणे हा आहार निद्रा भय मैथून हे पण जर आपल्या म्हणजे मर्यादेच्या बाहेर असेल, आपल्या मॅरिटल लाईफच्या बाहेर असेल, तर ते सुद्धा विकर्म झालं. तर या सगळ्या गोष्टी काय आहेत हे विकर्म झालं. पण अकर्म म्हणजे कुठलं की जसं अर्जुनाने केलं, अजून एक खूप छान उदाहरण देते तुम्हाला मी की सैनिकांचंच उदाहरण आहे. समजा की आपल्या भारताचे किंवा कुठल्याही देशाचे सैनिक आहेत, जेव्हा युद्ध परिस्थिती निर्माण होते आणि युद्ध सुरू होतं दोन देशांमध्ये आणि ते युद्धभूमीवर जाऊन लोकांना मारतात ते, बरोबर आहे, त्यांचे इकडचे सैनिक तिकडच्या सैनिकांना भरपूर म्हणजे मारले जातात बंदुकीने दारूगोळ्याने वगैरे वगैरे, पण त्याच्यानंतर त्यांना काय त्याचं बक्षीस मिळतं, परमवीर चक्र मिळतं, हे बक्षीस ते बक्षीस त्यांचा खूप सत्कार केला जातो. कारण काय, त्यांनी ते कर्तव्य म्हणून केलेलं की माझ्या देश आत्ता माझ्या देशाचं रक्षण करणं माझं काम आहे, म्हणजे याच्यातनं मला काय मिळणार आहे, मला काही मिळणार नाही, पण माझ्या देशाचं एक होईल माझा मृत्यू पण होईल याच्यामध्ये, हे पण त्यांना माहिती आहे की मी जगेल किंवा नाही मला माहिती नाही पण माझा देश वाचणार आहे, तर हे त्यांचं अकर्म झालं. पण असाच जर एखादा सैनिक सुट्टीवर आपल्या गावी गेलेला आहे आणि त्याचं समजा शेजारच्याशी भांडण झालं आणि तो म्हणतो मला तर मारता येतं ना, मग तू माझा अपमान केलास म्हणून जर या सैनिकाने जाऊन त्या व्यक्तीचा खून केला, त्याला जर मारलं तर ते विकर्म झालं, त्याला मारण्याची परवानगी आहे पण कुठे, तिथे युद्धभूमीवर, त्याच्या वैयक्तिक ह्याच्यासाठी जर त्याने दुसऱ्याचा त्रास दिला, त्याला काही हे केलं, तर त्याला पोलीस नक्की तिथे येऊन त्याला पकडून त्याला जेलमध्ये टाकते. कारण काय, ते विकर्म आहे. तसं आपल्या कुठल्या आयुष्यात देखील आपण जे काही करतो जर ते कुठलाही हेतू न ठेवता फक्त भगवंताच्या प्रसन्न, म्हणजे इव्हन असं म्हणतात की आता आम्ही सुद्धा की मुलं जे आहेत, माझी मुलं जी आहेत ते माझी संपत्ती नाहीये, कि मी म्हातारा झाल्यावर माझा मुलगा मला कामात येईल म्हणून त्याचं पोषण मला करायचं नाहीये, तर त्याच्यामध्ये पण एक जीव आहे, भगवंतांची ती प्रॉपर्टी आहे, माझे मुलं माझी प्रॉपर्टी नाही आहेत, माझे मुलं ही भगवंतांची प्रॉपर्टी आहे, भगवंतांनी त्यांना माझ्याकडे दिली आहे त्यांची सांभाळण्याकरता, निगा राखण्याकरता, त्यांना मोठं करण्याकरता. मग तसं जर आपण विचार करून त्या मुलांचं पालन पोषण केलं तर त्याच्यामध्ये माझा वैयक्तिक हेतू काही नाहीये, फक्त भगवंतांची मुलं आहेत म्हणून मला त्यांचा नीट माझ्या माझी जेवढी कॅपॅसिटी त्याच्या वर जाऊन मी त्याचा चांगल्या पद्धतीने सांभाळ करणार आहे, ते अकर्म झालं. पण अरे मी तुला आपण जेव्हा मुलांना म्हणून दाखवतो अरे तुला आयुष्यभर मी पोचलं, तुला शिकवलं, मोठं केलं आणि आज तू मला सोडून दुसरीकडे चाललास, ते काय झालं, आपण आपल्यासाठी त्यांना जर मोठं केलेलं आहे की मी म्हातारा झाल्यावर ते माझी सेवा करतील या उद्देशाने जर आपण त्यांना मोठं करत असू तर ते सकाम कर्मच आहे. जरी ते आपलीच मुलं आहेत आपण त्यांचा सांभाळ करतो पण उद्देश वेगळा झालाय, उद्देश काय आहे की त्यांनी माझा सांभाळ करायचा, तर ते सकाम कर्म झाले. तर हे खूप सकाम कर्म म्हणजेच विकर्म होईल का, सकाम कर्म विकर्म होईल, सकाम कर्म चांगलं पण असतं. तुम्ही समजा अन्नदान करताय हा, काही लोक वृद्धाश्रम उघडतात हा, मोठी मोठी बॅनर्स लावून की यांनी हॉस्पिटल्स उघडतात, हॉस्पिटल्स पण लोक हॉस्पिटलवर पण लोकांची नावं लावली जातात, ते काही विकर्म नाहीये पण ते अकर्म पण नाहीये, ते सकाम कर्म आहे कारण त्याच्यात त्यांना बेनिफिट मिळतोय. तर हे दोन्ही विरुद्ध आहे, म्हणजे अगदी विरुद्ध नाही म्हणता येणार पण दोन वेगळ्या कन्सेप्ट आहेत, कर्म म्हणजे सकाम कर्म आणि विकर्म दोन वेगळ्या गोष्टी आहेत. आपण आज कुठलाच फोकस काढायचा सगळीकडचा काढून टाकायचा आहे, फक्त आपण भक्तिमय कर्म करायचा प्रयत्न करायचा रोजच्या रोज दैनंदिन जीवनातला सुद्धा देखील. अजून एक छोटस उदाहरण मी जे नेहमीच माझ्या सगळ्या मैत्रिणींना वगैरे देत असते की आपण समजा खाली कुठे बागेत गेलो, एक छानसं फुल दिसलं, तोडायला परवानगी आहे, आपण काय करतो पटकन एक फूल तोडतो आपल्या स्वतःच्या डोक्यात लावतो, तर तुम्ही फूल का तोडलं तर स्वतःची इच्छा पूर्ण करायला, मला आवडतं फूल म्हणून ते तोडलं, काय झालं ते लगेच सकाम कर्म झालं.
पण तेव्हा जर तुमच्या मनातच हा विचार आला की अरे इतकं सुंदर फुल आहे, मी आज माझ्या देव्हाऱ्यामध्ये भगवंताला अर्पण केलं, त्यांना किती आनंद होईल. आणि ते तुम्ही फुल घरी आणलं, थोड्या वेळासाठी बरोबर त्यांना अर्पण केलं, अर्पण झाला थोड्या वेळाने ते प्रसाद म्हणून घेतलं आणि स्वतःच्या डोक्यात लावलं, अकर्म म्हणजे. अशा आपल्या रोजच्या जीवनात देखील सगळ्या कुठल्या पण आपण कृती करतो आहोत त्या सगळ्या आपण कन्वर्ट करू शकतो अकर्मामध्ये. तर हे खूप डिटेल टॉपिक आहे, लेट इज नॉट गो इन टू सो मच डिटेल्स राईट नाऊ, पण म्हणजे एक थोडीशी आयडिया देण्यासाठी की असा प्रकार असू शकतात, करू शकतो आपण. तुमचं प्रश्नाचं उत्तर मिळालं का तुम्हाला व्यवस्थित? हो हो समज. काही प्रश्न नसतील तर मग आपण थांबूया. एक फक्त एक मिनिट मी